काहीतरी तमाशा करायचा होता. कविवर्य नारायण सुर्वेच्या या प्रवासामध्ये डोंगरी शेतमाचं हे त्यांचं पहिलं गीत अतिशय गाजलेलं आणि त्यानंतर माझे व्यासपीठ, माझे विद्यापीठ, जाहीरनामा, पुन्हा एकदा कविता, सनद असे विविध काव्यसंग्रह त्यांचे प्रसिद्ध झालेले आहेत. पुनश्च एकदा त्या नारायण सुर्वेंना नमन. अध्यक्षाला विनंती की तुम्ही स्थानापन्न व्हावं आणि तात्यांना विनंती आहे जशा अवस्थेत असेल तसंच यावं. उशीर झालेला आहे. उशीर आपल्यातीलच अतिशय उमदे दमदार असे कवी योगेश भाऊ जाधव यांचं मागच्या महिन्यामध्ये पिंपळपान हा कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे. पिंपळपान तेच म्हटलं मी, फक्त पिंपळपान. अच्छा, पिंपळ हा कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे. आम्हाला भाग्य होतं की त्या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं. छानसा असा तो काव्यसंग्रह आहे. जर आपल्यापैकी कोणाला जर तो हवा असेल तर तो योगेशजी यांची देण्याची इच्छा आहे, परंतु तो सशुल्क आहे. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे, तो मात्र 100 रुपयांमध्ये त्यांची देण्याची इच्छा आहे. ज्यांना अपेक्षित असेल त्यांनी योगेश यांना भेटून तो काव्यसंग्रह घ्यावा, संग्रहित ठेवावा आणि वाचावा अशी त्यांच्या वतीने विनंती करण्यात येत आहे. काय तुम्ही सुखात संधी राहावा, काय ते पात्रात लिवा. तुम्ही सुखात संधी राहावा, काय ते पात्रात लिवा. पुण्या मेल्यानं तुम्हा कळविलं, पुण्या मेल्यानं तुम्हा कळविलं, मी मुंदते रस्त्यावर. संशय माझा आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर. पाणी आणाया जाऊ का नको, काय ते पत्रात लिवा. तुम्ही सुखात संधी राहावा, काय ते पत्रात लिवा. 100 रुपयाचा हिशोब आता मी काय एकलीनं चालले. 100 रुपयाचा हिशोब आता मी काय एकलीनं चालले. लाईटचे दिसतील, पाण्याचे दिसतील, 25चे राशन आणले. दूध वाढण्याचे देऊ का नको, काय ते तुम्ही सुखात संधी राहावा, काय ते पत्रात लिवा. पहिल्यांदा रिकाम्या फुकट झाली खेप, देवी झाली मोठी लाली, आवडते गाण्याची खेप. आम्ही सगळ्यांनी ऐकू का नको, काय ते पत्रात लिवा. तुम्ही सुखात संधी राहावा, काय ते पत्रात लिवा. बाळाला खोकला प्रायव्हेटला येऊन गेले. बाळाला खोकला प्रायव्हेटला येऊन गेले. 100 रुपयाचे इंजेक्शन मारले, पाण्यात पैसे गेले. त्याला दिलेला येऊ का नको, काय ते पत्रात लिवा. तुम्ही सुखात संधी राहावा, काय ते पत्रात लिवा. नाडी मोतीच्या भरत सभा भेटीला मी जातो. नाडी मोतीच्या भरत सभा भेटीला मी जातो. तुमच्या बहिणीला मारतो नवरा, सगळ्याच मी धमकावतो. तिला सोडायला जाऊ का नको, काय ते पत्रात लिवा. तुम्ही सुखात संधी राहावा, काय ते पत्रात लिवा. जगापासून तुम्ही गेला परदेशी, माझे तरी केला पंगे. जगापासून
लपंगे घडून मिळून राहायचं सोडून धर्माच्या नावावरंगे समजा वस्तीला समजावता नको काय ते पत्रात लिहा तुम्ही सुखात समजी राहा काय ते पत्रात लिहा अहो कोण्या वेळेला तुम्हाला कळविलं मी तुमच्या रस्त्यावर कोण्या वेळेला तुम्हाला कळविलं मी तुमच्या रस्त्यावर भेटीला जाते वाटत जाते त्याच्या विना कसं होणार या तुम्ही सासरया काय ते पत्रात लिहा तुम्ही सुखात समजी राहा काय ते पत्रात लिहा काय सुद्धा पत्रात लिहा कविवर्य नारायण सुर्वे हे फार मोठे साहित्यिक होते. आपल्या सर्वांना ज्ञात आहेच. म्हणून शासनाने त्यांना पद्मश्री दिलेला आहे आणि त्यांचं हे गाजलेलं गीत माझ्यासारख्या पापाला तुमच्या समोर गावं आणि खोट्या नाट्या असेल तुम्ही टाळ्या वाजवा जे माझं भाग्य आहे. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी वर घेऊन बसायचं आहे. आजच्या या कार्यक्रमाचे कवी संमेलनाचे अध्यक्ष गोरखजी पालवे एक सुप्रसिद्ध गझलकार आहे आणि त्यांचा परिचय करून देण्याची उपस्थितांमध्ये मला तरी वाटतं काही गरज नसावी. अर्धा महाराष्ट्र त्यांना गझलकार म्हणून ओळखतो. आपण सर्वजण अगदी त्यांच्या जवळचे आहोत म्हणून परिचयामध्ये वेळ घालवला होता. मी योगाचार्य पाटील सर यांना विनंती करतो की त्यांनी गोरख पालवे यांचा या ठिकाणी एक पुष्प आणि नवी सनद हे दिवाळी अंक देऊन हा अंक देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. या पाटील सर खूप खूप स्वागत. त्याचप्रमाणे मागील वर्षी एका कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून उपस्थित राहिलेल्या दर्जेदार कविता लिहिणाऱ्या आणि त्यांच्याविषयी खास असं सांगावं असं वाटतं की अंगणवाडीतल्या बालवाडीतल्या मुलीप्रमाणे त्या प्रत्येक पॉइंट लिहून घेत असतात. आणि मला तेच म्हणायचं आहे की आपण कोणीही परिपूर्ण नाही. आपण कोणी नारायण सुर्वे नाही. आपण कोणी वामनदादा नाही. कुसुमादास नाही. आपण सगळे नवशिके आहोत माझ्यासह अध्यक्षांसह. त्यामुळे आपण असं म्हणतात ना की जो गुड लिसनर आहे ना तोच गुड लेक्चर बनू शकतो. जर तुम्हाला उत्तम वक्ता व्हायचं असेल तर प्रथम उत्तम श्रोता होता आला पाहिजे आणि उत्तम श्रोता होण्यासाठी तुम्हाला कदम मॅडम होता आला पाहिजे. त्यांच्यासारखं लिहून घेता आलं पाहिजे. आपण कोणाचं आव्हान असतो माझ्यासह तसं काय मला फार समजतं. जेव्हा कोणाची तरी कविता चालू असते ना त्याच्यामध्ये काय प्रतिभा वापरली आहे काय प्रतिभा वापरली आहे कुठे त्याच्या मतामध्ये काही चूक आहे का चूक सुद्धा शोधा. काही बरोबर असेल तुम्हाला आवडतं तर ते लिहित चाला. मोबाईलवरती द्या पेनवरती द्या तर आपण खऱ्या अर्थाने पुढेकडे जाऊ असं मला वाटतं. त्या कदम मॅडमांना मी विनंती करतो की आजच्या या कवी संमेलनाच्या प्रमुख पाहुण्या कीर्तनचंद्रिका ज्यांना फार मोठा वारसा आहे. सिंदलकर महाराजांच्या त्या कन्या आहेत आणि अनेक ठिकाणी त्या नेहमी कीर्तनाला जातात. त्यांचं फार मोठं नाव आहे. त्या आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिल्यात. त्यांना मी धन्यवाद देतो आणि आपल्या नारायण सुर्वे कवी गटाच्या वतीने कदम मॅडम यांना मी विनंती करतो की एक पुष्प आणि नवी सनद हा अंक देऊन त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. खरं तर आपण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बघतो की जी महिला स्वयंपाक बनवते किचन आवडते घर आवडते आणि ती सगळ्यात शेवटी जेवते. हा कवी संमेलनाचा जो आपला संसार प्रपंच आहे ना हा देखील आवरण्याचं काम सावरण्याचं काम ते सगळं घडवण्याचं काम शिजवून आणण्याचं काम हे नारायण सुर्वे या कवी गटाचे प्रमुख आयोजक शार्दूल तात्या करत असतात. आणि आता ती प्रथा आपण मोडली पाहिजे. ते गझलकार समोर बसलेले न्याय आता तरी सारखा पाहिजे अनसुधाम्यासही द्वारका पाहिजे. किती दिवस स्त्रीला शेवटी जीव घालायचं.
आता असं काम करणारे शार्दूल तात्या या ठिकाणी सगळं काम करतात. त्यांचा सन्मान करण्यासाठी मी या ठिकाणी सोमदत्त मुजवाडकर सरांना बोलवतो की त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान झाला पाहिजे, म्हणजे पुढच्या वेळेला ते अजून चांगलं शिजवतील, जेणेकरून आपल्याला येतेच जेवता येईल. निवृत्तीचं संकेत दिसतंय. नाही, निवृत्तीसाठी नारळ देतात, आम्ही तुम्हाला नवी सनद आणि गुच्छ देणार आहोत. तसं मी तुमच्या सर्वांच्या पुढे फार लहान आहे, कदाचित वयाने असेल मोठा, पण साहित्यामध्ये माझं वय फक्त 3.5 वर्ष आहे. त्यामुळे कुठल्याच अधिकारवाणीने मला काही सांगण्याचा अधिकार नाही. मी उपस्थितांना विनंती करतो की त्यांनी बसून घ्यावं. खरंच मला तुम्हाला सांगण्याचा कुठलाच आणि कोणताच अधिकार नाही, तरी पण सांगतो की मग मी जे बोललो ना की आपण प्रत्येकाची कविता ओळ ओळ शब्द शब्द मन लावून ऐकली पाहिजे. तो त्या कवीचा नाही, त्याच्या कवितेचा सन्मान आहे असं मला वाटतं, आणि तो आपण जोपासला पाहिजे. कारण ज्या वेळेला आपण खाली बसलेला असतो, वरत असतो, म्हणत असतो, तीच वेळ आपल्यावर पण येते. आणि मग अनुभव बघा, तुम्ही कविता बोलत असताना जर एखादा घोरत असेल, मोबाईल मध्ये बघत असेल, तर आपल्याला कसं वाटतं? बरोबर, आपण एक पायंडा पाडूया की मोबाईलला विश्रांती देऊया 1-2 तास. आणि जर तुम्हाला फारच आवडलं तर मग तेवढं एखादं वाक्य, एखादा शब्द लिहिण्यासाठी मोबाईल खोलला तर हरकत नाही, आणि आपोआप म्हणून फोटो काढण्यासाठी. माझ्यासह आपण याच्या पुढे हा पायंडा एक पाडूया की नारायण सुर्वे कवी कट्ट्याने मोबाईल बंदचा कार्यक्रम आयोजित केला. किती तास? 2 तासासाठी. एखाद्याने त्याच्या कुटुंबातील एखादा मुलगा जर MBBSच्या एंट्रन्ससाठी CETला टाकला सर नीटला टाकला, तर तो शिक्षक पहिले सांगतो की तुम्ही त्याला मोबाईल द्यायचा नाही. दुसरी गोष्ट, आई आणि वडिलांनी, पालकांनी त्याच्या समोर मोबाईलवर बोलायचं नाही. मग जर एखाद्याला ते अचीव करायचं असेल तर मोबाईल दूर केला जातो 2 वर्ष. आपल्याला जर छोटं मोठं काय अचीव करायचं असेल, दुसऱ्याच्या कवितेचा सन्मान करायचा असेल, तर 1-2 तास प्लीज सर्वांना विनंती आहे की आपण मोबाईल बंद ठेवावा. आणि आजच्या या काव्य संमेलनाची दमदार सुरुवात एका दमदार व्यक्तीपासून करूया, राज शेळके. सन्माननीय व्यासपीठ, आपण सगळे जीवाभावाचे सुहृद, मला खूप छान वाटतं या माईकवर बोलायला. कारण अगोदरच्या माईकवर पण आम्ही बोललेलो आहोत. इतका सुंदर आवाज येतोय ना, आवाज छान येतोय, किती सुंदर आवाज येतोय. मी तिथे बसून आस्वाद, मी खरं तर फक्त आस्वाद घ्यायलाच आलेलो आहे, म्हणजे कविता वगैरे वाचायला नाही, म्हणजे या माणसाला काही कामं नाही. सकाळी 5 वाजेपासून माझं शेड्यूल सुरू होतं, रात्री 11ला संपतं. खूप पॅक असतो मी. रविवारी मला थोडासा वेळ मिळतो. आज कामाच्या गाडग्यामध्ये इतका डोक्याला ताण झाला, संध्याकाळचं शेड्यूल बंद करून टाकलं, सगळं हुंडाळून ठेवून दिला. आणि मग चला मस्तपैकी जाऊ, ऐकूया छान, म्हणजे आपल्या माणसांमध्ये जाऊ परत एकदा. तर हा कवितेचा गोतावळा काय देतो माणसाला? त्याचं हरवलेलं आयुष्य परत देतो. म्हणून फिरून इथे यायचं, बसायचं, तृप्त व्हायचं, भरून घ्यायचं, परत लढायला जायचं. अशा प्रकारचा आपला नाशिकचा हा गोतावळा आहे. इथे येण्यासाठी त्याला स्पेशल निमंत्रण द्यायला पाहिजे, 4 वेळा फोनच करायला पाहिजे असं काही नाही. आणि आता तर कट्ट्याची इतकी सुंदर ओळख झाली आहे, सगळ्यांना माहिती आहे की या महिन्याच्या अमक्या तारखेला असतो. इथे किती माणसं समोर येऊन बसले याला अर्थ नाही आहे, याला काहीही त्याच्यावर मूल्यमापन ठरत नाही. इथला येणारा एक माणूस सुद्धा 1000 माणसांच्या तोलामोलाचा आहे. फार महत्वाची गोष्ट आहे. मला 2 मिनिटं दिली तर मला फार आवडेल. 2 दिवसांपूर्वी सर माझ्याकडे माझा एक मित्र आला, जो 10वी नंतर मला पहिल्यांदा भेटत होता. 33 वर्षानंतर आम्ही पहिल्यांदा भेटलो. त्याने मला वर्तमानपत्रात इकडे तिकडे कुठेतरी बघितलं, काहीतरी असं तसं वगैरे बऱ्यापैकी आमच्या कुठेतरी ग्रुपवर होता.
आणि त्याने मला म्हटलं की मला तुला भेटायचं आहे. आणि तो जवळपास 120 किलोमीटरवरून नाशिकला आला होता, त्याची बहीण होती तिथे. तर आम्ही भेटलो, मी चहा पाणी वगैरे घेतला, नाश्ता केला आणि तो मला म्हटला की आपण जरा फिरून येऊयात का. म्हणजे ठीक आहे, मी माझी गाडी काढली, त्याला गाडीत टाकलं आणि त्याला नाशिकमध्ये चक्कर मारून आणली. तर म्हणतात आपल्याला कळतं आपल्याला. एका हॉटेलमध्ये त्याला घेऊन गेलो, टेबलवर आम्ही दोघं जण बसलो आणि मग त्याला म्हटलं बोल काय म्हणायचं. आता त्यांनी जे सांगितलं ना, त्याने पहिल्यांदा मी सांगितलं. त्यांनी एका ओळीत सांगितलं की गेल्या 2 महिन्यापासून मी झोपलेलो नाही. आता पुढच्या बुधवारच्या लेखात मी लिहिणार आहे त्याच्यावर, पण आपल्या माणसाला सांगायला हरकत नाही. 2 महिन्यांपासून तो झोपलेलाच नव्हता. विचार करा. मी म्हटलं बरं का नाही झोपला. तर तो म्हटलं की माझा भाऊ मला झोपू देत नाही. म्हटलं काय करतो तुझ्या भावाला. म्हणे माझ्यापेक्षा 3 वर्षांनी तो लहान होता आणि हा माझ्या वयाचा साधारणतः माझा मित्र म्हटल्यावर. तर 2 महिन्यापूर्वी माझ्या समोर अटॅक त्याला आला आणि त्याने मला म्हटलं की भाऊ मला जळजळ होते माझ्या छातीमध्ये, मला जरा ऍसिडिटी झाल्यासारखं वाटतंय. मी त्याला म्हटलं की ती गोळी आणली ना परवाच्या दिवशी, घे ती ड्रॉवरमधली गोळी, तिथं जाय पलीकडे ड्रॉवर, तुम्हाला गोळ्या घ्यायला नको काय नको वेळेवर, असं मी त्याला म्हटलं. आणि पुढच्या 10 मिनिटात तो मरून गेला. तर तो भाऊ आता रात्री त्याच्या स्वप्नात येतो आणि त्याला म्हणतो की भाऊ तुम्हाला वाचवलं का नाही. दररोज त्याने डोळे मिटले की त्याच्या स्वप्नात त्याचा भाऊ येतो तात्या आणि त्याला म्हणतो की दादा तुम्हाला का नाही वाचवलं. मी तुला म्हणत होतो ना मला जळजळ होते, मला त्रास होतोय, तुम्हाला का वाचवलं नाही. आणि ही वास्तव स्थिती परवाच्या दिवशीची गोष्ट आहे, लक्षात घ्या. तर तो 2 महिन्यापासून झोपलेला नव्हता, त्याचे डोळे लाल झालेले होते एकदम. आणि तो माझ्याकडे सर अपेक्षेने बघत होता की माझ्याकडून त्याला काही सोल्युशन मिळतंय का. एकाचं कवी असणं, लेखक असणं, साहित्यिक असणं हे अशा बुडू पाहणाऱ्या माणसांना वाचवणारा मदतीचा हात असतो. म्हणून मला तुमचं सगळ्यांचं फार कौतुक, अभिमान, आनंद आहे की तुम्ही एक जण प्रकाशाचं बेट आहे. आणि त्याला मला कन्व्हिन्स करताना 2 तास लागले. मी त्याला फक्त एकच छोटीशी गोष्ट सांगितली. त्याला म्हटलं इन आवर लाईफ समटाइम्स वी आर प्लेयर्स अँड समटाइम्स वी आर ऑडियन्स. वेन यू आर अ प्लेयर यू हॅव टू प्ले द गेम, अँड वेन यू आर अन ऑडियन्स यू हॅव टू जस्ट वॉच अँड एन्जॉय द गेम. आयुष्यात कधी कधी आपण खेळाडू असतो आणि कधी कधी प्रेक्षक असतो. जेव्हा आपण खेळाडू असतो तेव्हा आपल्याला खेळायचं असतं आणि जेव्हा आपण जेव्हा प्रेक्षक असतो तेव्हा आपल्याला फक्त आणि फक्त खेळ बघायचा असतो. त्या दिवशी जे काही झालं त्या दिवशी तू प्रेक्षक होतास. म्हणून मी त्याला वाचवलं नाही असा स्वतःकडे ब्लेम घेऊ नको, कारण त्या दिवशी तू खेळाडू नव्हतासच. मग त्याने जेवण थांबवलं, मला म्हटलं कोण होतं खेळाडू त्या दिवशी. मी म्हटलं नियती. गॉड वॉज टू प्लेअर दॅट डे. आणि देवाची इच्छा नव्हती की तू काही खेळावंस. तुझ्या देखत असं बाबा ही वर्षाने केलेली योजना होती. तुला फक्त बघणं क्रमप्राप्त होतं. जर तुझ्या हातातच काही करणं नव्हतं तर तू स्वतःला का ब्लेम करून घेतोस की मी ते काही करू शकलो नाही. मग त्याला ते सगळं समजून सांगितलं. आणि दुसऱ्या दिवशी मला त्याचा फोन आला 10-11 वाजता. मी जेव्हा माझ्या कॉलेजला होतो त्याने मला म्हटलं की तू कुठे आहेस. मी म्हटलं माझ्या कॉलेजमध्ये आहे. काय रे बाबा मला तुला एकदा परत भेटायचं, मी चाललोय माझ्या गावाला परत. म्हटलं आता मी नाही भेटू शकणार कारण माझा लक्ष काय कोण गेलं, मी आता नाही भेटू शकलो तुला. तर तो म्हटला तुला सांगू काय गोष्ट. म्हटलं काय. रात्री तुझ्यापासून गेल्यानंतर जे झोपलो ते आज 9ला उठलो सकाळी. 2 महिन्याची झोप तो माणूस इतके दिवसानंतर झोपला. आणि त्याच्या मनाने त्याला कन्व्हिन्स केलं की नाही माझी चूक नव्हती, ते झालं तिथे मी काही करू शकलो नाही कारण त्या दिवशी मी फक्त ऑडियन्स होतो, प्लेयर नव्हतो. हे मला याच्यासाठी सांगायचं आहे की एक लेखक, एक कवी जेव्हा त्याच्या शब्दांतून व्यक्त होतो तेव्हा केवळ त्याची कविता बोलत नसते, त्याचं व्यक्तिमत्व बोलत असतं. तुम्ही जी कविता लिहिता, जे मांडतो आपण आपल्या शब्दांमधून, ते आपल्या आयुष्याचा सारांश कुठेतरी असतो आणि तो समोरच्याचं जीवन वाचवू शकतो. म्हणून या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सल्यूट करतो. नारायण सगळ्यांच्या बरोबर खूप सुंदर संजूभाऊने ऐकवलं.
मी मध्यंतरात एक लेख लिहिला होता, मला वाटतं यामध्ये असेल मला माहित नाही. त्यातलीच एक नारायण सुर्वेची कविता ऐकवतो. सुर्वे नारायण रोज पूर्वेलाच उगवतो. आपला सगळ्यांचा सुर्वे नारायण रोज पूर्वेलाच उगवतो, पण एकदा तो उगवला होता कष्टकऱ्यांच्या वस्तीमधून टाकून दिलेल्या समाजातून, सताड उघड्या दारिद्र्यातून, लाचार गुलामांच्या थंड रक्तातून. सूर्यनारायणच तो उजेडाचा मालक. वाटत सुटला प्रकाशाची किरण, भेटेल त्या प्रत्येकाला प्रकाशमान करीत. वाटत सुटला प्रकाशाची किरण, भेटेल त्या प्रत्येकाला प्रकाशमान करीत. राखेतून अंगार फिरवीत. अंधारलेल्या वस्त्यांमध्ये त्याने रोवल्या मशाली. छातीवर झेलले वार, जागोजागी उभे केले लढवय्ये शिलेदार. लढाई रस्त्यावर सुद्धा आणि कागदावर सुद्धा. रस्त्यावरही आणि कागदावरही त्याने गमावलं खूप काही, पण गडी हट्टी होता, तसूबरही हल्ला नाही. त्याच्या परिस्पर्शाने उजळून निघाली काळवंडलेली माणसं. त्यांचीच पुढे झाली दाणेदार कणस. पण त्याच्या अंत्यसमयाला त्यातली बरीच मंडळी नव्हती म्हणतात. त्यांचा शोध घेता समजलं की त्यांना तो कोण होता हे अखेरपर्यंत नीटसं कळलंच नाही. त्यांना तो नेमका कोण होता हे अखेरपर्यंत नीटसं कळलंच नाही. आणि नारायण सुर्वे हे नाव त्यांच्या जिभेवर कधी रुळलंच नाही. या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरांचा फूल देऊन आणि नवी सनद देऊन सन्मान करण्यात येत आहे. धन्यवाद सर. तुम्हाला आता कळलंच असेल की मी चुकीचा नव्हतो. ज्याची सुरुवात चांगली होते त्याचं सगळं काही चांगलंच होतं. सुरुवात अतिशय सरांनी सुंदर करून दिलेली आहे आणि कवितेच्या विषयी त्यांनी बरंच काही सांगितलेलं आहे. मला वाटतं ते अतिशय मोलाचं आहे. आणि आपल्यामध्ये प्रथम येताना सगळ्यात अगोदर आलेले आणि ज्येष्ठ असलेले रमेश चौधरी सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपली रचना या ठिकाणी सादर करावी. रमेशजी चौधरी सर. नमस्कार. आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर पोवाडा सादर करणार आहे. त्याला आपली थोडीशी साथ हवी आहे, त्यावेळेस मी आपल्याला नम्र विनंती करतो. महामानव भारतरत्न आंबेडकर गुरुजी, अनुप्रेरित यांना वंदन करुणी पोवाडा गाली. धीरजी पोवाडा गाली. सन 1891 चा 14 एप्रिलला भीमाई पोटी महू गाली. भीम जन्मला परिस्थितीने गरीब तरी ओढ शिकण्याची मदतीने शिकून 32 पदव्या झाले हो ज्ञानी. 1906 साली रमाईशी लग्न स्थिती दलितांची पाहून हृदय पिळवळलं त्यांचे हृदय पिळवळलं. समाज सुधारण्यासाठी झटले जे रात्रंदिनी अनुप्रेरित यांना वंदन करुणी
जी पोवाडा गाजी महाड या गावीचा वदार तळी पाणी पिण्यासाठी दलिता नवती संमती दलिता नवती संमती आंबेडकर सत्याग्रह करीती आंबेडकर सत्याग्रह करीती खुले केले सर्वांसाठी ओ जी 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 खुले केले सर्वांसाठी ओ जी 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 नाशिक शहरात काळ्या पाषाणात काळा राम मंदिरात दलिता नव्हता प्रवेश दलिता नव्हता प्रवेश आंबेडकर करी सत्याग्रह आंबेडकर करी सत्याग्रह दिला प्रवेश सगळ्यांशी ओ जी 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 दिला प्रवेश सगळ्यांशी ओ जी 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 दलितांचे प्रश्न मांडण्यास मुख्य नायक वर्तमानपत्र काढिले आंबेडकरांनी काढिले आंबेडकरांनी सभा संमेलने भरवून सभा संमेलने भरवून सांगी शिक्षणाची महती ओ जी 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 सांगी शिक्षणाची महती ओ जी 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 शिकावा संगतीत करा संघर्ष हा मंत्र दिदरा आंबेडकरांनी दिदरा आंबेडकरांनी सगळ्यांचा विचार करून सगळ्यांचा विचार करून केली संविधान निर्मिती ओ जी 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 केली संविधान निर्मिती ओ जी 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 भारतीय संविधान केले लेखन आंबेडकरांनी कायदे केले सर्वांसाठी कायदे केले सर्वांसाठी हक्क कर्तव्य सांगती हक्क कर्तव्य सांगती स्त्री पुरुष समान मानती ओ जी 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 स्त्री पुरुष समान मानती ओ जी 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 असे संविधान शिल्पकार निस्वार्थी मानव समाजसेवक जय गुरुस्थानी शोभती जय गुरुस्थानी शोभती भारत रत्न ही त्यासी म्हणती भारत रत्न ही त्यासी म्हणती रवी प्रणाम करीतासी ओ जी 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 रवी प्रणाम करीतासी ओ जी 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 नमस्कार खूपच छान एक गीत आहे की दोनच राजे इथे गाजले दोनच राजे इथे गरजले कोकण पुण्यभूमीवर एक त्या रायगडावर एक चौदार तळ्यावर आजच्या या कवी संमेलनाची थीम देखील महापुरुषच आहे आणि महापुरुष हे आपले गुरु होते तीच गुरुदक्षिणा म्हणून आपण या ठिकाणी कविता सादर करावी अशी एक तात्यांची थीम होती ती सुरुवात पोवाड्याने केली साहित्य जसं आपण कथा काव्यसंग्रह जे कविता ओव्या तसं लावणी पोवाडा ते काय काय ते पक्कड जलसे हे सगळे साहित्याचे विविध प्रकार आहेत आणि त्या त्या काळामध्ये त्या त्या साहित्यानं त्या स्थितीतील परिवर्तनासाठी बदलासाठी फार मोठं काम केलेलं आहे पोवाडा हे त्यातलं एक उत्तम उदाहरण आहे तो रमेशजीने छानपैकी या ठिकाणी सादर केला त्यानंतर प्राध्यापिका डॉक्टर शकुंतला चव्हाण मॅडम ह्या या ठिकाणी आपली रचना सादर करतील या मॅडम आताच आपण बाबासाहेबांचं पोवाडा ऐकला मला वर्जून या ठिकाणी महाडच्या 14 तळ्याचं स्मरण झालं. मी महाडला जवळजवळ 7 वर्ष होते प्राचार्य म्हणून मुंबई विद्यापीठात इन सर्व्हिस मी
तिथं गेले होते आणि मुद्दाम कोकणचा भाग मी निवडला. आणि ज्यावेळेस मी प्रथम 14 तळ बघितलं रायगडच्या पायथ्याशी हिरवगार कोकण, 14 तळ आणि बाबासाहेबांचा अतिशय सुंदर असा पूर्ण आकृती पुतळा त्या ठिकाणी आहे. आणि ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी त्या पायऱ्या एका साईड आहेत, आपण कुणी बघितलं असेल, आपल्याला आठवत असेल, 7-8 पायऱ्या आहेत. आणि बाबासाहेबांचं एक त्या ठिकाणी शिल्प आहे आणि बाकी इतर त्यांच्या समवेत काही माणसं सुद्धा आहेत. बाबासाहेबांनी ओंजळीत असं पाणी घेतलेलं आहे आणि तिथून त्यांनी महाडचा सत्याग्रह कशा प्रकारे यशस्वी केला त्यावर फक्त 4 ओळी मी त्यावेळेस त्या ठिकाणी लिहिल्या होत्या. त्या अशा होत्या, अरे महाड महाड, अरे महाड महाड तुला 14 तळ्याचं वरदान, अरे महाड महाड तुला 14 तळ्याचं वरदान, बाबा भीमानं केलं 2 घोटाचं महादान, बाबा भीमानं केलं 2 घोटाचं महादान. मोठी कविता आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण गड किल्ल्यांचं वर्णन आहे, हिरकणीचं वर्णन आहे, रायगडांचं वर्णन आहे. परंतु इथे फक्त बाबासाहेबांच्या संदर्भातील ज्या 4 ओळी मला या ठिकाणी आठवल्या त्या मी या ठिकाणी प्रस्तुत केलेल्या आहेत. आता एक त्याच संदर्भातील बाबासाहेब संविधान, महामानव आणि त्यांनी दिलेली मुक्ती या संपूर्ण माझ्या गझलमध्ये या ठिकाणी आलेला आहे. छोटीशी गझल आहे, आनंदजनक वृत्तातील. पुण्यवान भीमराया आधार होत गेला, पुण्यवान भीमराया आधार होत गेला, देताच संविधाना उपचार होत गेला, देताच संविधाना उपचार होत गेला. हृदयात यातनांचा विस्तार थांबलेला, हृदयात यातनांचा विस्तार थांबलेला, जगण्यात मग सुखाचा यलगार होत गेला, जगात जगण्यात मग सुखाचा यलगार होत गेला. बेबंद आसवांनी, बेबंद आसवांनी केलेच बंड जेव्हा, बेबंद आसवांनी केलेच बंड जेव्हा, मुद्दाम माणसांचा जोहार होत गेला, मुद्दाम माणसांचा जोहार होत गेला. विधीन आज आहे आम्हा शोषकांची, विधीन आज आहे आम्हा शोषकांची, घनदाट वेदनांचा संहार होत गेला, घनदाट वेदनांचा संहार होत गेला. सोडून आड रस्ता, सोडून आड रस्ता सन्मान ते जाळला, सोडून आड रस्ता सन्मान ते जाळला, मुरदाड माणसांचा अंगार होत गेला, मुरदाड माणसांचा अंगार होत गेला. आजार दुर्बलतेचा होता बळावलेला, आजार दुर्बलतेचा होता बळावलेला, देताच तू दिलासा उपचार होत गेला, देताच तू भीमराया उपचार होत गेला. बहुमूल्य संविधानाचे कवच असताना, बहुमूल्य संविधानाचे कवच असताना, आनंद भोगताना झंकार होत गेला, आनंद भोगताना झंकार होत गेला. आणि शेवटी आहे, सारेच ऋतू आता सेवेत रंगले. लक्षात घ्या, सारेच ऋतू आता सेवेत रंगलेले, प्रेमात जीवनाचा संचार होत गेला, प्रेमात जीवनाचा संचार होत गेला. धन्यवाद.
खूप छान तुम्ही तुमचे अनुभव देखील या ठिकाणी कथन केले. खरं तर आपण कवी आहोत, साहित्यिक आहोत, त्यापेक्षा उत्तम माणूस आहोत, परंतु कवितेच्या पलीकडे देखील आपण कोणीतरी आहोत हा परिचय आपल्याला तसा फारसा झालेला नाही. तो देण्याचा प्रयत्न मॅडमांनी केला आणि आपण एक वेळेला तात्या अशी थीम राबवूया याच कवी संमेलनामध्ये की प्रत्येकाला आपल्या लाईफवरतीच 3-5 मिनिटं बोललं तर काय हरकत आहे. कविता रोजच म्हणतो. एक वेळेला आपण असं ठेवून की आपण एकमेकाला समजून घेऊया. मलाच माहिती नाही की खरोखर राज शेळके काय करतात, संजय आयर काय करतो, कोंबड्या पाळतो, ससे पाळतो, काय करतो, काय नेमका हे जाणून घेतलं पाहिजे एकमेकाला. त्याचा उद्योग व्यवसाय काय काय करत असेल त्यासाठी देखील आपण एक सेशन घेऊया पुढच्या एखाद्या वेळेला, असं मला वाटतं की जे आपल्या मनामध्ये आहे खरं सांगावं वाटतं. मी इथून आलो, हे करतो, ते करतो, इथे जातो. कदाचित कुमारकरांना सांगायचं असं माझी सासूवाडी ही आहे, असं जे काही म्हणत असेल ते सांगण्यासाठी आपण एक सेशन घेऊया. यानंतर अशोक पाटील यांना विनंती करतो. सर पाटील सर, आपण योगायोगाने एक छान पैकी योग्य कविता बोलावी. या तुम्ही जे बोलले ना तसं पुस्तकावर बोलू काही, तसं आयुष्यावर बोलू काही. स्वतःवर बोलू काही. सगळ्यांनी मला माफ करा, मी तात्याची परवानगी घेतली की वर काही आणि म्हणजे कविताच काय म्हणते याचीच थीम वापरतो नाही. कवितेचं महत्व काय, कविता म्हणते, कविता म्हणते तुला माझी कहाणी सांगते, कविता म्हणते तुला माझी कहाणी सांगते. माझं महात्मा आभाळाला, माझं महात्म्य आभाळाला विचार, त्यानेच दिला मला प्रथमता आकार, त्यानेच दिला मला प्रथमता आकार. तारांगणातील कडाडणारी मी भिजली, तारांगणातील कडाडणारी मी भिजली, धरतीवर तेजाने अवतरली. कविता म्हणते ओंकाराच्या रूपात पहिला माझा हुंकार. कविता म्हणते ओंकाराच्या रूपात पहिला माझा हुंकार, वेद रुचा माझाच एक अवतार, वेद रुचा माझाच एक अवतार. कविता म्हणते गीता होऊन निजस्थान माझे झाले, गीता होऊन निजस्थान माझे झाले. येशूच्या क्रूसावरील वेदनात मी गैवरले, येशूच्या क्रूसावरील वेदनेत मी गैवरले. नक्षत्र होऊन गेले मी अंबरी, नक्षत्र होऊन गेले मी अंबरी. पुराण होऊन वदले मी पैगंबरी, पुराण होऊन वदले मी पैगंबरी. बुद्ध सिद्धांच्या शून्यात, कविता बुद्ध सिद्धांच्या शून्यात मी, ज्ञानेश्वरीया संतांच्या साक्षात्कारात मी. कविता म्हणते सूरसंगतीत होऊन मी तुमच्या, सूरसंगतीत होऊन मी तुमच्या जीवनी फुले, जीवनी फुले. व्यक्त मी अव्यक्त, व्यक्त मी अव्यक्त मी. यत्र तत्र संचार माझा, यत्र तत्र संचार माझा. मी एक आत्मा, मी एक आत्मा नव्हती. म्हणूनच तुम्ही कवी माझी रूपे शोधतात नवी नवी, माझी रूपे सर्वच कवींना विनंती आहे की सुरुवातीला परिचय न देता शेवटी मात्र जाताना आवर्जून आपला सन्मान घेऊन जावा. आजच्या या महापुरुषांच्या थीम असलेल्या काव्य संमेलनाच्या बाबतीत नितीन चंदन शिवेंच्या गोळी मला आठवत नाही, पण त्यातला आशय मात्र मला आठवतो. ते असं म्हणतात की दिवाळीमध्ये मी घर रंगवायला घेतलं आणि चिंता पडली मला, निळा देव, भगवा देव, पांढरा देव, कोणता देव, कारण माणसांची जात हरामी झाली, रंगांवरून जात ठरवतात. अशा खराबी दुनियेमध्ये आपल्याला आपण वावरत आहोत आणि ते रंग पुसले जावे, ती जात पुसली जावी, तो धर्म पुसला जावा, अशाच आशयाची आपली कविता होती. सर खूप खूप धन्यवाद. यानंतर बहिरुग आपली कविता या ठिकाणी सादर करते. या सर. लेखणीचा करुणी पहार, समाज व्यवस्थेला केले फार.
समानतेचा देऊनी मंत्र, जातीवादाचा केला अंत, अज्ञानाचा केला सार, ज्ञानाची पेटुनी मशाल, बाबासाहेबांची दिला काल, संविधान ग्रंथ निर्मिला छान, लोकशाहीचा देऊनी मंत्र, जनता केली स्वतंत्र, उच्चनीचचा केला अंत, समानतेची गुढी उभारली, शिक्षणाने घडवली नवीन पिढी. सर्वांना विनंती आहे की आपला नवी सण पूर्वी सन्मान घ्यायला कोणी विसरू नका. आणि बघा, कविता छोटी आहे की मोठी याला महत्व नाही. ते नरेश महाजन सरांची बरं का सर कविता आहे ना, बरोबर ना सर? तिची वेणी जीव गेली, संपली कविता. आशय किती मोठा आहे. असंच आहे. गामडे सर धन्यवाद. आणि मला वाटतं त्या नरेश महाजन सरांचा आणि गामडेंचा आदर्श आपण सर्वजण घेऊया. यानंतर डॉक्टर प्रशांत आंबळे सर. डॉक्टर प्रशांत आंबळे. कवितेचं शीर्षक महागुरु डॉक्टर आंबेडकर. भूक ज्ञानाची लागली असता अस्पृश्य विद्यार्थी वेगळे बसे. भूक ज्ञानाची लागली असता अस्पृश्य विद्यार्थी वेगळे बसे. वर्गामध्ये भेदभाव असा का प्रश्न भीमरावांना पडत असे. वर्गामध्ये भेदभाव असा का प्रश्न भीमरावांना पडत असे. शाळेतल्या वर्गात असे शिपाई, शिपाईच देई अस्पृश्यांना पाणी. शाळेतल्या वर्गात असे शिपाई, शिपाईच देई अस्पृश्यांना पाणी. सुट्टीवर कधी गेलाच शिपाई तर दिवसभर मिळत नसेही पाणी. सुट्टीवर गेला कधी शिपाई तर दिवसभर मिळतही नसे पाणी. अस्पृश्यतेचा भेदभाव सारा उंजळीत हाताच्या मिळे पाणी. अस्पृश्यतेचा भेदभाव सारा उंजळीत हाताच्या मिळे पाणी. चवदार तळ्याचा केला सत्याग्रह तेव्हा कुठे मिळाले घोटभर पाणी. तेव्हा कुठे मिळाले घोटभर पाणी. शिक्षणाची धरून का समग शिकून घेतले सगळे विषय. शिक्षणाची धरून का समग शिकून घेतले विषय सगळे. राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, कायदा समाजासाठी वापरले ज्ञान सगळे. राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, कायदा समाजासाठी वापरले ज्ञान सगळे. झाली आंदोलने सत्याग्रह सुद्धा, झाली आंदोलने सत्याग्रह सुद्धा अस्पृश्यांच्या उद्धारासाठी. झाली आंदोलने सत्याग्रह सुद्धा अस्पृश्यांच्या उद्धारासाठी. काळाराम मंदिराचा सत्याग्रह अस्पृश्यांच्या देवदर्शनासाठी. काळाराम मंदिराचा सत्याग्रह अस्पृश्यांच्या देवदर्शनासाठी. स्वातंत्र्य संग्राम पेटला असता घेतली स्वातंत्र्याची मशाल हाती. स्वातंत्र्य संग्राम पेटला असता घेतली स्वातंत्र्याची मशाल हाती. स्वतंत्र भारताचे अभिनव स्वप्न संविधान लिहिणेही घेतले आहे. स्वतंत्र भारताचे अभिनव स्वप्न संविधान लिहिणेही घेतले हाती. प्रजासत्ताक दिनी देशाला दिले संविधान बाबासाहेबांनी. प्रजासत्ताक दिनी देशाला दिले संविधान बाबासाहेबांनी. वंचित शोषित समाजाला दिला न्याय बाबासाहेबांनी. वंचित शोषित समाजाला दिला न्याय बाबासाहेबांनी. भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केले भारत देशाने बाबासाहेबांनी. भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केले भारत देशाने बाबासाहेबांना. गौतम बुद्धाच्या बौद्ध धर्माची मिळाली दीक्षा बाबासाहेबांना. गौतम बुद्धाच्या बौद्ध धर्माची मिळाली दीक्षा बाबासाहेबांना. महामानव शोषितांसाठी असा अविरत झटला आयुष्यभर. महामानव शोषितांसाठी असा अविरत झटला आयुष्यभर. महागुरु अवघ्या विश्वाचा होऊन ज्ञानदीप पेटविला विश्वभर. महागुरु अवघ्या विश्वाचा होऊन ज्ञानदीप पेटविला विश्वभर. धन्यवाद. छान. आपल्या कवीला त्याच्या घरामध्ये कोणी ऐकत नाही फार तरी तुमचं माझं सगळ्यांचं दुःख आहे. खास करून माझं जास्त आहे. आणि माझी सहचारिणी तिला नातेवाईकांना फोन आला तर कुठं गेले आज महाराज. गेले बॉम्बेला कुठं जे कविता बॉम्बेला बस. आणि असंच तिने एक दिवस माझ्या बहिणीला सांगितलं की आज पण बॉम्बेलाच गेलेले आहे बाहेर. पण परवाच्या दिवशी असंच न बॉम्बेला जाता जी बहीण ऍडमिट होती
हॉस्पिटलला सर 9 PM काय सर 9 PM ना तिथे होती आणि योगायोगाने सरांचा फोन आला की सर म्हणे काही करा, किती वेळ होऊ द्या, मी हॉस्पिटलला थांबतो, पण KRH बरोबर KRH हॉस्पिटलला तुम्ही या, एकदा भेटच द्या. आणि अक्षरशः 3 तास सर थांबले. त्यांच्या डायरेक्टर काही लोकांना थांबवलं आणि मग मी गेलो आणि मग माझ्या बहिणीने दाजीने पाहिलं की हे बॉम्बेला फिरत नाही, ते सन्मान घ्यायला फिरतात. तिथले डॉक्टर आंबेडकरांनी आणि तिथले भरत पाटील वगैरे डॉक्टरांनी माझा मोठा सन्मान केला एवढ्या लोकांमध्ये. आणि मग मी म्हटलं बहिणीला दाजीला म्हटली कशी असेल घरात तुम्ही पण फोटो काढा आणि आता घरी फोन करून सांगा बॉम्बेचा अर्थ काय होतं. सांगायचं तात्पर्य कविता ही तुम्हाला समाजामध्ये सन्मान मिळवून देते, त्यासाठी आपली कविता तुम्ही दर्जेदार असली पाहिजे. यानंतर सुशीला पिंपरीकर. महामानवाला प्रणाम करून सुरुवात करते. बाबासाहेबांनी अंधाराला दिलं प्रकाशदान ही कविता मी आधी केलेली, पण आज थोडं स्वातंत्र्य घेतलंय कारण सरांनी लिहिलं होतं की इतर विषयामध्ये तुम्ही लिहू शकता. माझ्या कवितेचं आजचं शीर्षक आहे गुरु महान निसर्ग. गुरु महान निसर्ग. प्रथम गुरु आईचे तनमन. प्रथम गुरु आईचे तनमन. आईच्या गर्भाचे नंदनवन. आईच्या गर्भाचे नंदनवन. माय बापाची छत्रसावली. माय बापाची छत्रसावली. पालन पोषण गुरु मावली. पालन पोषण गुरु मावली. अध्ययनात गुरु अध्यापक. अध्ययनात गुरु अध्यापक. ज्ञानप्राशना. ज्ञानप्राशना दृष्टी मार्गदर्शन. भूगोल खगोल अभ्यासक्रम छान. भूगोल खगोल अभ्यासक्रम छान. भाषा इतिहास जिज्ञासू विज्ञान. भाषा इतिहास जिज्ञासू विज्ञान. विज्ञानाचाही गुरु महान. विज्ञानाचाही गुरु महान. अध्यात्मासतो देई सन्मान. अध्यात्मासतो देई सन्मान. संतवाणी आदराचे स्थान. संतवाणी आदराचे स्थान. मानवता धर्माचे खुले संस्थान. मानवता धर्माचे खुले संस्थान. गुरु बळीराजाचा पाऊस. गुरु बळीराजाचा पाऊस. पण परीक्षक तो मोठा खडूस. परीक्षक तो मोठा खडूस. गुरु संघर्ष. गुरु संघर्ष कष्टकऱ्यांचा. शिकवितो मंत्र जगण्याचा. शिकवितो मंत्र जगण्याचा. स्वराज्य गुरु. स्वराज्य गुरु राजे शिवाजी. स्वराज्य गुरु राजे शिवाजी. जयघोषात. जयघोषात नेत्यांची स्पर्धाबाजी. जयघोषात नेत्यांची स्पर्धाबाजी. गुरु बाबासाहेब संविधानाचे. गुरु बाबासाहेब संविधानाचे. सुटते कसे अवधान कलमांचे. सुटते कसे अवधान कलमांचे. त्यागगुरु. त्यागगुरु हिंदुस्थानात क्रांतिकारी. त्यागगुरु हिंदुस्थानात क्रांतिकारी. राष्ट्रप्रेमात. राष्ट्रप्रेमात देह यज्ञाचे अधिकारी. राष्ट्रप्रेमात देह यज्ञाचे अधिकारी. गुरु अनुभव बुद्ध्या नौकेचा. गुरु अनुभव बुद्ध्या नौकेचा. नावाडी भारी भवसागर तारण्याचा. नावाडी भारी भवसागर तारण्याचा. गुरु आदित्य.
गुरु आदित्य, गुरु सागर, गुरु आकाश, चंद्र चांदण्या निशा, चंद्र चांदण्या निशा, गुरु अवकाश. महागुरु, महागुरु दातृत्वदायी निसर्ग, महागुरु दातृत्वदायी निसर्ग, डावी मोक्ष मार्ग, डावी मोक्ष मार्ग, खरा खुरा मिळतो स्वर्ग, खरा खुरा मिळतो स्वर्ग. धन्यवाद. खूपच छान. शेळके सर असं म्हणतात की एज्युकेशन इज नॉट वन वे प्रोसेस इन विच द स्टुडंट्स लर्न्स ओनली बट दे आल्सो रिन्यूज देअर नॉलेज इन द शेप ऑफ बुक्स अँड टीचर्स. शिक्षकांच्या सांगितल्यामध्ये वाचून माणूस शिकत असतो, घडत असतो. नुसतं वाचता येत उपयोग नाही, तर त्यासाठी गुरु असणं गरजेचं आहे. असंच तर या ठिकाणी मॅडमांनी सांगितलं आहे. यानंतर शिवाजी ठाकरे आपली रचना सादर करते. मी शिवाजीराव ठाकरे. माझा खरा केटरिंगचा बिझनेस आहे, त्याच्यामुळे मला नेमकं जमत नाही. तात्यांचा रुसवा आज काढायला मी आलेलो आहे. नेमकीच गुरुपौर्णिमा आताच झालेली आहे आणि सगळ्या गुरुवर्णच कविता येतात, म्हणून मी एक गुरुवर्ण कविता तुमच्यापुढे सादर करतो. करावे म्हटले गुरु, करावे म्हटले गुरु आणि गुरु विषयाला फक्त झालो मी सुरू. मीही गुरु शब्दाचा लागलो अभ्यास करू आणि एका आखाड्याचा लागलो रस्ता धरू. त्या आखाड्यात जेव्हा लागलो मी शिरू, त्या आखाड्यात जेव्हा मी लागलो शिरू, तो गुरु श्याम ओढत होता फुरू फुरू आणि मी घराकडे निघालो तुरू तुरू. म्हटलं, मी माझ्या मनाला विचारलं, अरे गुरु कोणाला करू? परत मला दुसऱ्या आखाड्यात लागलो मी शिरू, तेव्हा तो गुरु शिलम मोडून पार करत होता थुरू थुरू आणि मी तसाच बाहेर निघालो तुरू तुरू. तिसऱ्या आखाड्यात मी जेव्हा लागलो शिरू, तो त्याची तो उतरतच नव्हती कडे दारू आणि मी तसाच बाहेर निघालो तुरू तुरू. जेव्हा चौथ्या आखाड्यात मी लागलो शिरू, तेव्हा त्याच्या एका बाजूला बसली होती चारू आणि एका बाजूला बसली होती पारू आणि मी ते बघून घरात बाहेर निघालो तुरू तुरू. आणि मी बाहेर येऊन माझ्या मनाला म्हटलं, अरे मना मी गुरु कोणाला करू? तेव्हा मन माझं म्हटलं मला, अरे मूर्खा इकडे तिकडे नको फिरू, मीच तुझा गुरु. मीच तुला सकाळी उठवतो, मीच तुला सकाळी नटवतो, मीच तुला आंबट गोड चाटवतो आणि मीच तुला याला त्याला खेळवतो. अरे मूर्खा सारखा इकडे तिकडे नको फिरू, अरे मीच तुझा गुरु. मन म्हणाल मीच तुझा गुरु आणि त्या दिवसापासून मी माझ्या मनाला छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय. खरं तर ज्यांच्या नावामध्ये शिवाजी आहे तिथे काय कमी आहे? त्या गुरु पौर्णिमेच्या वेळेला असे मेसेज जसे फिरत होते तसे नेहमी काही मेसेज समोर येत असतात. त्यापैकी काही मेसेज असे असतात की शुभ भीम सकाळ, काही असते भगव्या सकाळच्या शुभेच्छा, त्यानंतर लेकरा पिवळ्या शुभेच्छा आणि काही शुभेच्छांमध्ये असतं सुबह की इस्लामिक काम नाही, असे मेसेज येत राहतात. परंतु माझ्यासारखा, पाटील सरांसारखा, भुजबळ सरांसारखा माणूस वाट बघतो आहे की असा मेसेज केव्हा येईल. इंडियन सकाळ, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग ऑल इंडियन्स, त्याच्यासाठी अशी साहित्य संमेलन, अशी कवी संमेलन झाली पाहिजेत असं मला वाटतं. भाऊराव साळवे. वाजवा असेल तर वाजवा. असा विषय मला तात्या समोर काय बोलत नसेल
वाजून घ्या, वाजवायचं असेल वाजून घ्या. नाही का? माझ्या रक्तातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पालक ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळेत जात होते त्यावेळेस खटखटून दरवाजा भीमू भरला, खटखटून दरवाजा भीमू भरला. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणत होते? मला घ्या ना गुरुजी, मला घ्या ना गुरु, मला घ्या ना गुरुजी, मला घ्या ना, मला घ्या ना गुरुजी, मला घ्या ना. पावसाचा थेंबान जखडून गेलो. 7 जूनला शाळा भरायची, 7 जूनला 8 जूनला. पावसाचा थेंबान जखडून गेलो, अतिश्रम मुली शाळेला आलो. एका कोपऱ्यात बसला, एका कोपऱ्यात बसला, जागा तुम्ही द्या ना गुरुजी, मला घ्या ना गुरुजी, मला घ्या ना, मला घ्या ना गुरुजी, मला घ्या ना. कालचे धडे मी आणले लिहूनी, गुरुजी काल तुम्ही धडे दिले ना ते लिहून आणले. पावसाचा थेंबाने गेले ते भिजूनी, खोट नाही बोलत गुरुजी, वाचूनी पाहना, खोट नाही बोलत गुरुजी, वाचूनी पाहना. पण मला घ्या ना गुरुजी, मला घ्या ना, मला घ्या ना गुरुजी, मला घ्या ना. आणि इथं समाज जागृत होतो किंवा समाजाची विटंबना पण होते. महाराजा पोराला बाटविली शाळा, महाराजा पोराला बाटविली शाळा. आत कसा घेऊ बाळा सांग मी, बात कसा घेऊ सांग, भाम मी सांग भीम बाळा. आनंदाचे भीम नाया, आनंदाचे भीमा तुम्ही परतुनी जाणार. लहान बाळाला गुरुजी सुद्धा म्हटले, आनंदाचे भीमा तुम्ही परतुनी जाणार. काय म्हणाले त्या गुरुला? तुम्ही गुरुचं नाव घेतलं म्हणून मला गाणं आठवलं. मला घ्या ना गुरुजी, मला घ्या ना, ओ गुरुजी, मला घ्या ना गुरुजी, मला घ्या ना. पाया पाया भीमान क्रांती घडविली, दिल्लीला जाऊनी खुर्ची हलविली. आता हे नातं काय सांगू? कधीतरी खुर्ची हलवली माझ्या गोरख पांढरेने, कधीतरी खुर्ची हलवली मला आठवलं तेच गाणं गातो. पाया भीमान क्रांती घडविली, दिल्लीला जाऊनी. आणि कोणाची ताकद असेल तर खरं मी सांगतो, छाती ठोकून सांगल का बाबासाहेबांची खुर्ची कोणी पण शिरून दाखवा. पाया भीमान क्रांती घडविली, दिल्लीला जाऊनी खुर्ची हलविली. रण भाऊसाहेब बघा गीत गाता गाता, मला घ्या ना गुरुजी, मला घ्या ना गुरुजी, मला घ्या ना गुरुजी, मला घ्या ना. नमो बुद्धाय. खूप खूप धन्यवाद. जशी लावणी आहे आणि तिचा तो चाळाचा आवाज आणि ती ढोलकी नाल असेल, तिचा आवाज आला की महाराष्ट्रीयन मराठी माणसाचं रक्त सळसळतं. तसा पोवाडा असा आहे की सळसळणारं रक्त बाहेर यायला उसळतं.
मसाला पोवाडा या ठिकाणी साळवेने सादर केला. साळवे सारख्यांना गळा असतो आणि आमच्या सारख्यांना नरड. अशाच एका सुंदर गळ्याच्या या ठिकाणी आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. आपण थोडा इंटरव्ह्यू म्हणून त्यांचे विचार या ठिकाणी ऐकूया. मॅडम, तुम्ही या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आल्यात. आजच्या या उपस्थितांना आपण आपल्या परीने छोटे खाणे उद्बोधित करावं, सिंदर करावं. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गोरख पालवे सर, कार्यक्रमाचे सर्वेसर्वा रविकांत शार्दूल सर, तसंच नियोजनात नेहमी सहभाग असतो पण अतिशय उत्तम सूत्रसंचालन करतात असे संजय आहेर सर, सुभाष निंबाळकर सर, देवदत्त मुंजेवाडकर. आज विशेष म्हणजे मी ज्यांना पाहिलं मला खरंच मनापासून आनंद झाला असे आपले राष्ट्रीय होते सर. आणि सर्वच इथले सगळेच माझ्या हृदयातले आहेत. आता प्रत्येकाचं नाव जर घेत बसलं तर माझ्या 5 मिनिटं त्याच्यात जातील. म्हणून मी सर्वांची माफी मागते. आणि तुम्ही सगळेच, पाटील सर आहेत, टाकटे सर, सगळे सगळे सगळे, आधी सुशिला पिंपरीकर मॅडम, तेजस्वी सगळ्यांची नावं घेतली असं समजा आणि चुकून माझ्याकडून नाव राहिलं तर मला माफ करा अशी मी आशा बाळगते. माझ्या विषयाला सुरुवात करायच्या आधी मी सांगते की मागच्या महिन्यात मला खरं तर प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. भाग्य कसं असतं याचं हे उदाहरण आहे. आणि माझा एक कार्यक्रम नियोजित होता म्हणून मी सरांना म्हटलं की मी काही कार्यक्रमाला येऊ शकत नाही यावेळेस. संजय आयर सरांचा फोन आला, शार्दूल तात्यांचं माझं बोलणं झालं आणि मी दोघांनाही तेच कारण सांगितलं आणि आपले सुभाष निंबाळकर पण फोन करतच होते. सगळ्यांना सांगितलं की सॉरी, तुम्ही आधी सांगितलं असतं कदाचित म्हणते, कारण तो प्रोफेशनल असल्यामुळे सोडलाही नसता हेही मी लगेच सांगते. आणि मी त्या कार्यक्रमाला उपस्थित असल्यामुळे इथे येऊ शकले. तेव्हाच मला तात्यांनी आपले साहित्यिक किती उत्तम आहेत याचं लगेच सांगितलं की पुढच्या महिन्याची मात्र तुमची आत्ताच आम्ही तारीख बुक करतो. म्हटलं चालेल. पण माझ्या तेव्हाही डोक्यात आलं नाही, अरे वा, पुढच्या महिन्याची तारीख म्हणजे गुरुपौर्णिमा येते, आषाढी एकादशी आहे, म्हणजे फारच चांगला योग माझ्यासाठी जुळून आला. अध्यक्ष ठरले, अध्यक्षांना फोन करण्यात आला, पण कदाचित अध्यक्षांना मी प्रमुख पाहुणे होती का नाही हे माहीत नाही. मी जरा स्पष्ट वक्ता आहे त्यामुळे जे घडतं ते सांगते बरं. मग त्यांनी सांगितलं की गिरी सर आता त्यांचे खास मित्र, मला प्रमुख पाहुणे गिरी सर पाहिजे. मग म्हटलं ठीक आहे. गिरी सर म्हणाले पण नाही. मग मी मागे येऊन केलं प्रमुख पाहुणे, मला काही यायचं नाही. आणि मग तात्यांनी सांगितलं आम्ही वैजयंतीताईंना शब्द दिलाय, आम्ही आता वैजयंतीताईंना जोडला. गोरख पालवे सर, मी तुमची माफी मागते, तुमच्या अध्यक्षतेखाली मला प्रमुख पाहुणे म्हणून इथे उपस्थित राहावं लागलं म्हणून मी तुमची माफी मागते. भावा बहिणीची अजूनही माया. अंधारांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. अंधाररूपी अज्ञानाला दूर करण्यासाठी ज्ञानाचं अंजन घालणाऱ्या सर्व गुरूंना शलाका होती. शलाका याचा अर्थ खूप सुंदर आहे, बऱ्याच जणांना माहिती असेल. छडी, आणि छडी अंजन म्हणजे काजळ, ज्ञानाचं काजळ छडीच्या रूपाने घालणाऱ्या सर्व गुरूंना मी सर्वात प्रथम वंदन करते. आणि गुरु पौर्णिमेच्या निमित्ताने आज मला इथे बोलवलं त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानते. गुरु हा शब्दच खूपच सुंदर आहे, पण गुरु पौर्णिमा का साजरी केली जाते याचं बरंच अंशी कारण आपल्याला कारण नसतं. आता मी ट्युशन्स घेत होते लहान मुलांच्या, तेव्हा शिक्षक म्हणजे काय असा प्रश्न विचारल्यावर मुलांची उत्तर ऐकून मी हैराण झाले. म्हणजे 8वी 9वीचे मुलं, आणि मला मी त्यांना म्हणलं अरे शिक्षक दिन जवळ आला, शिक्षक दिन म्हणजे काय. मुलांनी सांगितलं शिक्षकांना एक दिवस आराम मिळावा. अरे म्हटलं 5 सप्टेंबरलाच आराम मिळावा असं का. बरं ठीक आहे, तुझं म्हणणं मी मान्य करते, आराम मिळावा, पण तो 5 सप्टेंबरलाच का, इतर दिवशी एखादा शिक्षक म्हणून मला आज नको आराम, मग तुम्ही काय आराम देताय. पण राष्ट्रपती आपले होते, त्यांचा जन्मदिवस होता, त्यांचा जन्मदिवस म्हणून आपण शिक्षक दिन साजरा करतो. सर्वपल्ली राधाकृष्ण हे मुलांना सांगण्याची गरज आहे आणि तेच मुलांना समजत नाही, म्हणून आपली
संस्कृती खूप उत्तम आहे, ती संस्कृती जपण्याचं काम आपण केलं पाहिजे. पण नेमकं आजकाल ते कमी प्रमाणात होतं, होत नाही असा माझा दावा नाही. पण पूर्वीच्या शिक्षकांकडून आजचे शिक्षक करतात प्रयत्न, परंतु तितक्या प्रमाणात केलं जात नाही. आणि म्हणून विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी किडा बनवलेला जात आहे, त्यांना सामान्य ज्ञान सांगितलं जात नाही. म्हणून त्यांना ही गोष्ट कळत नाही. हा विषय सांगण्याचं कारण असं की गुरुपौर्णिमा का साजरी होते. तर आपले महर्षी व्यास यांचा जन्मदिवस हा गुरुपौर्णिमेला येतो, म्हणून गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. ते वेदांचं त्यांनी उत्पन्न केलेलं आहे, वेदांची निर्मिती ज्यांनी केली आहे ते व्यास. व्यासांनी अजून एक श्लोक पण सुंदर लिहिला आहे, जो महिलांवर लिहिलेला आहे. मी नेहमी सांगत असते तो श्लोक, मी आज मुद्दामून सांगते. अहिल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्य महापातक नाशनम. या पंचकन्यांचं जर आम्ही स्मरण केलं तर महापापांचा नाश होतो, असा त्यांनी श्लोक महिलांबद्दल दिला. म्हणून महिलेला अनादी काळापासून आपल्याकडे परवानगी आहे बाहेर जायची, परंतु महिलाच काही प्रमाणात स्वतःला घरात जगून घेते, म्हणून ती बाहेर पडत नाही, असा माझा अतिशय ठामपणे विश्वास आहे. आज महिला बाहेर पडली आहे वगैरे, पुरुषांनी पहिल्यापासून महिलांना दिलेली आहे संधी. त्याशिवाय आमच्याकडे महिला संत झाले का, महादंबांपासून बहिणाबाई चौधरी, बहिणाबाई पाटकांपर्यंत. आणि बहिणाबाई चौधरींना सुद्धा त्यांनी सुद्धा संतांचा अभ्यास केला, तेव्हा आपल्या संत साहित्यांचा अभ्यास केला, तेव्हा त्यांच्या रचना आजन्म ज्यांनी साहित्याला संत साहित्यांची साथ दिली ते सगळे आजन्मावर कमी झालेले आहेत. ही सत्यता आपण नाकारू शकत नाही. म्हणून गुरूंचा आशीर्वाद असल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. प्रत्येकाला गुरु असतो, जीवनात प्रत्येकाला गुरु असतो आणि असायलाच पाहिजे. गुरुशिवाय काहीही होत नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी छान विषय दिला, आजचा मला फार आवडला. आणि त्यांनी सांगितलं की महामानव आमचे गुरु. फक्त तात्या मी एक शब्द तुमचा बदल करा असं सांगेल, महामानव आमचे गुरु नाही, महामानव आपले गुरु. आणि त्यामुळे महामानव आपले गुरु. आपण लोकांना इथेच चुकतो. या लोकांनी कधीही स्वतःमध्ये आणि दुसऱ्यांमध्ये फरक केला नाही आणि आम्ही इथेच चुकतो. आम्ही आंबेडकर आमचे, शिवाजी तुमचे, सावरकर आमचे, ज्योतिबा तुमचे. का आम्ही आपले म्हणत नाही प्रत्येकाला. आणि हे प्रत्येक जण गुरुतुल्य आहे आणि ह्यांनीही प्रत्येकाने गुरु केलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गौतम बुद्धांना गुरु केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संत कबीरांना गुरु केलेला आहे. म्हणजे प्रत्येकाने, ज्योतिबा फुलेंनी पण पराशरांना गुरु केलेला आहे. कुठे जाती भेद? कुठेच नाही. जातीभेद आम्ही करतो, म्हणून कविवर्य कुसुमाग्रजांना लिहावं लागतं. काय चीज बाबा ब्राह्मणापुरतं राहिलो याचं दुःख टिळकांना होतं, तर शिवाजी महाराजांना वाईट वाटत होतं आपण राहिलो ते फक्त मराठ्यांचंच. महाराष्ट्रात राहिलो म्हणून फुले दुःखीत झाले होते, तर आंबेडकरांची खंत होती आपण उरलो ते फक्त दलितांपुरतंच. हे सर्व पाहून गांधीजी गडबडले, कारण आठवण म्हणाले, अरे वेदांनो दुःख कसले करत आहात? तुमच्या प्रत्येकाच्या पाठीमागे एक जात जमत आहे. माझ्या पाठीमागे काय? माझ्या पाठीमागे आहे फक्त सरकारी कचेऱ्यातील. हे जेव्हा कुसुमाग्रजांना लिहावं लागतं तेव्हा साहित्य हे सर्वात मोठं गुरु असतो हे विसरून चालणार. म्हणून गुरूंनाही शिकवण्याचं काम साहित्य करतं, म्हणून साहित्य हे गुरु आहे, हे लक्षात ठेवा. गुरु हे सगळ्यांचे असतात. आंबेडकर असते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आम्ही इथे पण चूक करतो. मी मुद्दाम शब्द वापरताना आंबेडकर शब्द वापरतो. आम्ही आमच्या नेत्यांचा अपमान नेहमी करतो. आम्ही का विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत नाही? आम्ही का महात्मा ज्योतिबा फुले म्हणत नाही? आम्ही का स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणत नाही? आम्ही सावरकर, आंबेडकर, फुले, त्यांचं कार्य जेव्हा त्यांनी एवढं मोठं कार्य केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे सुद्धा किती मोठी व्यक्ती झालेली आहे. म्हणजे महाराज शिवाजी महाराज म्हटल्यावर औरंगजेब सहा कापायचे आणि औरंगजेबाने आपल्या मृत्यूच्या वेळेस एक वाक्य काढलेलं होतं. ते म्हटलेले होते, अगर शिवाना होता तर हिंदुस्तान नव्हता. औरंगजेबांनी स्वतःच्या मृत्यूच्या वेळेस सांगितलं, अगर शिवाना होता तर हिंदुस्तान नव्हता. इतकं मोठं व्यक्ती आमच्या भारतात आम्हाला मिळाले. संतांचा तो विषयच नाही. ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, संत नामदेव, गोडा चौका तेरा नगारी सोना जात पाहणार संत. प्रत्येक जातीत संत आहेत. संत कबीर
केली पाहिजे ती करणं अत्यंत गरजेचं आहे. गुरु म्हणजे काय, गुरुचा अर्थ काय. मी खरं आज वेळ कमी आहे, मला 5 मिनिटं दिलं, पण कदाचित जास्तच बोलले गेले असते. खूप मोठा विषय आणि सुंदर विषय मला मिळालेला आहे, पण मग मी आता जास्त बोलणार नाही, कारण तुमच्या कवींना ही कविता म्हणायची आहे. पण गुरु काय आहे, गुरुचा अर्थ काय आहे, हे सगळं ऐकायला एखाद्या दिवशी तुम्ही माझ्या एखाद्या प्रवचनात किंवा कीर्तनात या नक्की. कारण आषाढी एकादशीलाच लागून गुरुपौर्णिमा आहे आणि विठ्ठल सुद्धा आपले गुरुच आहे, हे विसरून आपल्याला चालणार नाही. म्हणून एक माझी छोटीशी कविता घेऊन मग माझ्या भाषणाचा समारोप करते. आणि म्हणून आम्ही नेहमी म्हणतो हे सगळे गुरु आहेत, त्यांची आम्हाला शिकवण मिळते. म्हणून आम्ही म्हणतो गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. अशा गुरूंच्या जर आम्ही सानिध्यात राहिलो आणि त्यांचं ऐकून जर आम्ही वाटचाल केली तर आमचंही आयुष्य सुफल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही म्हणतो गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. त्यांचा वारसा आम्हाला पुढे चालवायचा आहे. आणि तो चालवताना आम्ही एक गोष्ट आपल्याकडे खानदेशमध्ये भी हा शब्द वाचा, भी म्हणजे सुद्धा. आणि असं जर आम्ही भी घडलो तुम्ही भी घडाला, आणि आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाला. त्या भीचं भी करू टाकलं, पण बिघडलं तरी चालेल, कारण त्याच्यात एक वाक्य असेल, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. गुरुजी असंगे शिष्य बिघडला, शिष्य बिघडला गुरुचाच झाला. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. आम्ही सुद्धा घडलो आहे, तुम्ही सुद्धा घडा. आणि आम्ही गुरुच्या रूपाने शिष्य झालेलो आहोत आणि आम्ही गुरुच्या सानिध्यात आलेलो आहोत. तुम्ही सुद्धा त्यांच्या सानिध्यात या. आणि म्हणून त्यांच्या सानिध्यात येण्यासाठी गुरुपौर्णिमा या साजऱ्या झाल्याच पाहिजे. आणि त्याचं महत्त्व आपण तरुणांपर्यंत पोहोचवणं आता गरजेचं आहे. आपण सर्व साहित्यातून ते पोहोचवा, कारण सर्वांचा अर्थ साहित्य, कारण श्लोक आहे, अभंग आहे, पोवड आहे, लावणी आहे, ते सगळ्यांनी वेगवेगळ्या कविता म्हणतात. कवितेचे इतक्या प्रकारे ओवी आहे, आर्या आहे, कटाव आहे, तुम्ही किती म्हणाल तेवढे. बाल कविता आहे, कवितांच्या प्रकार म्हणजे सर्वात जास्त कवितांचे प्रकार मराठीत आहे. हेच आम्ही आमच्या मराठीचंच करू. म्हणून मराठी सुद्धा आपले गुरु आहे, हे विसरून चालणार नाही. आणि सगळ्यांचा गुरु साहित्य आहे, कारण श्लोकातून, अभंगातून, पोवाड्यातून, कवितेच्या अनेक प्रकारातून आपल्याला शिकवण दिली जाते. जो शिकवतो तो गुरु असतो, त्याचं वय पाहिजे असतं, तो गुरु असतो. म्हणून साहित्य आपलं गुरु आहे. आणि म्हणून मी माझी विठ्ठलाची वेगळ्या प्रकारची पण विठ्ठलाची कविता आपल्याकडे सादर करते आणि माझ्या शब्दांना पूर्ण विराम देते. ही कविता थोडी वेगळ्या टोक्यातली आहे, पण ती आपल्याकडे सादर करते. विठ्ठलाच्या दारी म्हटलं जाई मी खाईना, विठ्ठलाच्या दारी म्हटलं जाई मी खाईना, लक्ष देत घरातल्या कामल्या ताईना, कामल्या ताईना, कामल्या ताईना. 2 दिवस येणार नाही रजा माझी आहे हो, 2 दिवस येणार नाही रजा माझी आहे हो, घरातल्या पसाऱ्यात गुंतून गेले आज हो. आवडसावर स्वच्छता माझ्याकडेच आहे हो, आवडसावर स्वच्छता माझ्याकडेच आहे हो, असं घर सोडून आता जाता येत नाही हो. 2 दिवसांनी म्हटलं विठ्ठलाच्या दारी जाऊ, 2 दिवसांनी म्हटलं विठ्ठलाच्या दारी जाऊ, भेटायला आले देवाले की सहजावई बापू, भेटायला आले देवाले की सहजावई बापू. नातवांची संगत ही आता सुटेना, विठ्ठलाची भेटही मला घडेना. सगळं होतं आणि शेवटी ती मंदिरात पोहोचते. मंदिरात गेले तेव्हा, मंदिरात गेले तेव्हा विठ्ठलच नव्हता, मंदिरात गेले तेव्हा विठ्ठलच नव्हता. मला भेटायला तो घरी आला होता, मला भेटायला तो घरी आला होता. साहित्याचाच एक प्रकार आहे कीर्तन, असं म्हटलं तर वावगं ठरू नये असं मला वाटतं. अतिशय सुंदर पद्धतीने मॅडमनी या ठिकाणी आपल्याला संबोधित केलं आहे.
की जे कोणी आपले महापुरुष आहेत ते कधीही कोण्या जातीचे, धर्माचे, पंथाचे, प्रांताचे नव्हते आणि नाही, परंतु स्वार्थी राजकारण्यांनी आणि त्याला साथ देणाऱ्या आपल्या समाजातील काही मुठभर लोकांनी हे तुमचे, ते आमचे, हे त्याचे विभागून घेतले त्यांच्या स्वार्थासाठी. पण किमान समाजाला सुधारवायचं काम हा साहित्य करत असतो आणि त्यामुळे आपल्या सर्व साहित्यिकांची एक जबाबदारी आहे की जर राष्ट्रपुरुषाची जात, धर्म, पंथ आणि प्रांत कोणी सांगणार असेल तर त्याच्या कानाखालीच वाचवले पाहिजे. ज्या महात्मा फुल्यांनी 1000 ओळींचा पोवाडा छत्रपती शिवरायांवरती पहिला लिहिला, ते काय माळी होते का, मराठा होते? नाही, महापुरुष होते, महात्मा फुले होते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मागासलेल्या प्रत्येक घटकासाठी आरक्षण दिलं, पण संविधान वाचा, आरक्षणाचं पहिलं कलम हे ओबीसीचं आहे, एससीचं नाही. ते काय कुण्या जातीचे का धर्माचे नाही. पुन्हा एकदा असं सांगावं वाटतं, कबीरांच्या ओळींमध्ये जे मॅडमांनी उल्लेख केला की कबीर असं म्हणतात, कबीरा हुआ एक है, कबीरा हुआ एक है, सब में पानी एक, कबीरा हुआ एक है, सब में पानी एक. पाणी सगळ्यामध्ये एकच असतं, जो भरायला जातो ना त्याचं भांड वेगवेगळं असतं. आपलं भांडे नीट घेऊन जा, ज्ञानाचा कुवा आणि मी सगळ्यांसाठी समान आहे असंच मॅडमांना सांगायचं होतं असं मला वाटतं. गोरखजी, तुम्हाला बाळासाहेब गिरीच पाहिजे होते आणि बहीण नको होती, पण त्या बहिणीसाठी 2 ओळी मला आठवल्या. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, अनवळी ते भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी रे माया. तुम्ही नाही म्हणलं पण बहीण नाही म्हणली आले, हे लक्षात ठेवा. असो, यानंतर शिवराज शिरसाट सर. म्युझिक पाहिजे का जाताना सांगा. बराच वेळ झालाय. शीर्षक आहे आंबेडकरांची फॅशन. आंबेडकरांची आली फॅशन, आंबेडकरांची आली फॅशन, याच वाढलंय टेन्शन. आंबेडकरांची आली फॅशन, अहो आंबेडकरांची आली फॅशन, याच वाढलंय टेन्शन. मनुस्मृतीची जाळल्यामुळं देवा धर्माचं गेलंय कुळ, जातीपातीचं लागलं टाळ, बंद झाली त्याची खानावळ. किडे डोक्यात करी भन, किडे डोक्यात करी भन रे, याच वाढलंय टेन्शन. नाव भीमाचं घेतल्यामुळं त्याचं उठतंय पोट शोळ. जसं आता चर्चा केली की ह्या जातीचा त्या जातीचा असा जो फरक करणाऱ्या त्यांच्यावर नाव भीमाचं घेतल्यामुळं त्याचं उठतंय पोट शोळ. आत बाहेर पडतो तिळ, आणि त्याची बसती दात खिळ. नाव भीमाचं घेतल्यामुळं त्याच उठतंय पोट शूळ. आत बाहेर पडतो पिळ, त्याची बसती दात खिळ. देव धर्म होती डोकं भडतंय ठणठण, डोकं भडतंय रे ठणठण, त्याच वाढतंय टेन्शन. देव धर्म होते कोटी कोटी, देव धर्म होते कोटी कोटी, आंबेडकरांनी ठोकली फुटी. गेले सारे ते 33 कोटी, आली वेळ उपासी फुटी. आंबेडकरांनी ठोकली फुटी,
गेले सारे 33 कोटी आली वेळ उपासी कुटी झालं महागड रॅशन झालं महागड रॅशन त्याचं वाढलंय टेन्शन हाती सत्ता असल्यामुळं राजकारण करतोय घोड हाती सत्ता असल्यामुळं राजकारण करतोय घोड आलं भूताच अंगी बळ आलं भूताच अंगी बळण हे नदीनांचं करतोय छळ आलं भूताच अंगी बळ हे नदीनांचं करतोय छळ त्याच काळीज आहे पाषाण त्याच काळीज आहे पाषाण रे याच वाढलंय रे टेन्शन आंबेडकरांची आधी शासन त्याच वाढलंय रे टेन्शन. खूप छान. यानंतर रेखाताई सोनवणे आणि त्यांच्यानंतर बागमार सर उपस्थित राहतील. या लवकर यायचे. रेखाताई सोनवणे आणि त्यानंतर बागमार सर. विनंती आहे की उशीर होत आहे झालेलाच आहे. कुठल्याही प्रकारची प्रस्तावना आणि शक्यतो छोटी कविता आपण सादर करूया. घेतो तो श्वास आणि खातो तो घास यावरती ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सही कोरलेली आहे त्या महामानवाला वंदन करून मी आजच्या कवितेला सुरुवात करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे दैवत. सूट बूट आणि टाय मध्ये भीम माझा असा शोभला. सूट बूट आणि टाय मध्ये भीम माझा असा शोभला. लेखणीच्या एका टोकावर त्यांनी भारत देश उद्धारला. घेऊन डिग्री बॅरिस्टरची ख्याती जगी गाजली. घेऊन डिग्री बॅरिस्टरची ख्याती जगी गाजली. युक्तिवाद भीमाचा ऐकायला जजनी कोर्ट सभा थांबली. कायदे पंडित भीमासन नाही भूतळावर ऐसा. कायदे पंडित भीमासन नाही भूतळावर ऐसा. करुण संविधान निर्मिती झाला दिनदुबळ्यांचा कैवारी जैसा. सामाजिक न्याय हक्कासाठी देऊन लढा. सामाजिक न्याय हक्कासाठी देऊन लढा. मिटविला जातीभेद. अस्पृश्यता निर्मूलनासाठी कार्य ते केले कठोर थेट. स्त्रियांच्या हक्क सन्मानासाठी आवाज उठवला खरा. जाळून मनुस्मृती कायदा आणला नवा. महाड सत्याग्रह करून पिण्याच्या पाण्याचा समान हक्क दिला. महाड सत्याग्रह करून पिण्याच्या पाण्याचा समान हक्क दिला. काळाराम मंदिर प्रवेश करून जातीभेदाला तडा दिला. किमान वेतन कामाचे 8 तास करून कामगार कायदा आणला. कायद्याचे राज्य प्रस्थापित करण्यासाठी बाळविमा अहोरात्र झटला. महामानव महागुरु आमचा मार्गदर्शक दाता. पदोपदी मार्गदारी विश्वगुरु ज्ञाता. प्रज्ञावंत असे जगी ज्ञानाचे प्रतीक. प्रज्ञावंत असे जगी ज्ञानाचे प्रतीक. गुरुदयांचे वंदनीय भगवान बुद्ध अलौकिक. सूट बूट टाय भीम शोभे कैसा. सूट बूट आणि टाय मध्ये भीम शोभे कैसा. दैवत गळ्यातील आमच्या ताईत जैसा. दैवत गळ्यातील आमच्या ताईत जैसा. माझ्या कवितेचं शीर्षक आहे महत्ती अपरिग्रह वागायची. महत्ती अपरिग्रह वागायची. परिग्रह आणि अपरिग्रह. परिग्रह म्हणजे फक्त साठवणं आणि अपरिग्रह म्हणजे आपल्याकडे आधार करणं नाही. थोडक्यात व्याख्या सांगितली ती महावीरांनी केलेली व्याख्या आहे. स्वर्ग आणि नरक या 2 संकल्पना. स्वर्ग आणि नरक या 2 संकल्पना प्रत्येकाच्या मानण्यावर आहे. जो अल्पसंतुष्ट आहे तो सुखी समाधानी आहे.
जो अल्पसंतोषी आहे तो सुखी समाधानी आहे, तो अपरिग्रहवादी आहे आणि म्हणूनच त्याला नरक देखील स्वर्ग वाटते. म्हणून त्याला नरक देखील स्वर्ग वाटते. मात्र त्याला सर्वस्व जिंकायचं आहे, मात्र त्याला सर्वस्व जिंकायचं आहे. मग तो सोन्याचा चमचा जरी तोंडात घेऊन जन्माला आला, मग जरी तो सोन्याचा चमचा घेऊन तो जन्माला आला तरी तो परिग्रहवादी आहे आणि म्हणूनच तो दुःखी आहे. म्हणूनच तो दुःखी आहे. म्हणूनच त्याला स्वर्ग देखील नरक वाटेल. म्हणूनच त्याला स्वर्ग देखील नरक वाटेल. त्यामुळे तुम्हाला हा पुत्र स्वर्ग बनवायचा आहे नरक, स्वर्ग बनवायचा आहे का नरक, हे सर्वस्वी जागृतीचा हक्क आहे. आणि भारतीय आणि पाश्चात्य संस्कृतीतला अपरिग्रह आणि परिग्रहवादातला हा फरक आहे. पाश्चात्य विचारांचा आणि भगवान महावीरांच्या विचारांचा मधला हा फरक आहे. आणि अशा पद्धतीने माझी क्रीडा मी सादर केली आहे. साधारणतः नोव्हेंबर 2024 ला माझं एक पुस्तक प्रकाशित झालेलं आहे, अमृतकण. महावीरांची अंतिम वाणी होती. त्या अंतिम वाणीवर पुस्तक छापलेलं आहे. मी त्याची प्रत मी आज शारदूताकडे देतो. त्यांनी ती वाचनालयाला द्यावी. यानंतर माणिकरावजी गोडसे सर प्रश्न सादर करणार आहेत. साहित्यिक असं म्हणतात की शब्दांची पूजा करत नाही, माणसासाठी आरती गातो. शब्दांची पूजा करत नाही, माणसासाठी आरती गातो. ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हातात उजेड देतो. मला वाटतं आपल्या कविता, आपल्या रचना या अशा माणसांच्या हाती उजेड देण्याचं काम करतील. माणिकराव गोडसे सर. सर्व गुरुजनांना वंदन. मी माझे साहित्यिक गुरु कविवाले मुकेश पाडगावकर ज्यांच्या साहित्यातून मला स्फूर्ती मिळाली त्यांना वंदन करतो. पण अशी कविता घेतो, गुरुची महिमा असे काही लोक आहेत जे गुरुला पात्र आहे, आमचे कळवाले आहेत, त्यांना आम्ही विसरतो. मान्य गुरु सन्मानित, जे आपण ठराविक गुरु, मान्य गुरु सन्मानित, इतरांना विसरतो. मान्य गुरु सन्मानित पण इतरांना विसरतो. नको असा दुजाभाव तोही गुरुच असतो. तोही गुरुच असतो. आम्हा संस्कार देणारे आई पहिली गुरु, आम्हा संस्कार देणारी आई पहिलीच गुरु. तरी आधार देणारा बाप नकाऊ विसरू, आधार देणारा बाप नकाऊ विसरू. ज्ञान देणारे शिक्षक गुरुस्थानी मानलेले, ज्ञान देणारे शिक्षक गुरुस्थानी मानलेले. क्लास आणि शिपायांना आम्ही मात्र टाळलेले. क्लास आणि शिपायांना आम्ही मात्र टाळलेले. वृक्ष प्राणवायू छाया, वृक्ष देतो प्राणवायू छाया, शेतकरी अन्न देतो. जीव वाचले डॉक्टर यांना मात्र सोडून देतो. गुरुदक्षिणा म्हणून अंगठ्याला कापायचे, गुरुदक्षिणा म्हणून अंगठ्याला कापायचे, तरी धूर्त द्रोणाचार्य यांना गुरुच म्हणायचे. तरी धूर्त द्रोणाचार्य यांना गुरुच म्हणायचे. राजे शिवाजी, लहूजी फुले, भीमा आहे गुरु. राजे शिवाजी, लहूजी फुले, भीमा आहे गुरु. हे बहुजन समाजाचे ते आयडॉल महागुरु, बहुजन समाजाचे खरे ते आयडॉल महागुरु. विघ्न संकटी गुरुने संरक्षक घालवावे. विघ्न संकटात गुरुने संरक्षक घालवावी आणि गुरु ऐसाच करावा, दया करुणा राहावी. गुरु मग ऐसाच करावा, दया करुणा राहावी. शेवटी असं म्हणेल मी, करे शंका निरसन, चुका दिशा दाखवितो. करे शंका निरसन, दिशा
दाखवितो दुःख संकटी क्षणात कैवारी तोच गुरु असतो, तोच गुरु असतो, तोच गुरु असतो. धन्यवाद. मला वाटतं नाशिकचा हा ठाण्या वाघ आहे. आजपर्यंत त्यांनी 24 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये सहभाग नोंदवला आहे आणि त्या ठिकाणी नाशिकचा आवाज गुरुगुरु करून आलेले गुरुगुरलेले असे गुरु आहेत. अतिशय छान. भविष्यात विदेशात पण जाऊन आलेले आहे. त्याच्यामुळे आणि खरंय मी पण काही काळ म्हणजे अनट्रेड गुरु होतो, कॉम्प्युटर क्लासेस चालवायचो आणि बऱ्याच लोकांना शिकवले 2-3 हजार. परंतु त्यातले निम्मे लोक असे ना त्यांनी मला शाळा शिकवली. हे माझं सिद्धच खरं. योगेश जाधव नमस्कार. शाहरुख तात्यांनी मला एक बोलायची परवानगी दिली आहे. तर कविता सुरू करण्यापूर्वी 3 मिनिटं कवितेला 1 मिनिट बोलतो, 2 मिनिटात कविता म्हणतो. आणि आता मागच्या महिन्यात 21 तारखेला कीर्तन सम्राट सिन्नरकर महाराज यांच्या पावनभूमीत माझं पिंपळ ह्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन झालं आणि कीर्तन चंद्रिकाच्या वैजयंतीताई यांनी सहकार्य केलं, त्यांची जागा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे आभार आता सगळ्यांकडून मानतो. मला एकच की माझ्या आयुष्यातलं पहिलंच पुस्तक होतं आणि आम्ही जवळजवळ वैजयंतीताईंनी आणि मी 100 लोकांना फोन केले होते. तर मला एक अनुभव आला, तो तुम्हाला शेअर करायचा आहे की खंत आणि दुःख, ह्याला खंत म्हणा, दुःख म्हणा, की मला असा अनुभव आला की आम्ही ताईंनी फोन केले, मी फोन केले, जवळ मी 100 लोकांना फोन केले, ताईंनी केले. आता मला असं वाटतं की 100 लोकांना फोन केले तर 40-50 तरी लोक येतील, 60 लोक. त्यानुसार मी तो नाश्ता चहा सगळा असा खर्च केला होता. जवळजवळ 7-8 हजार रुपये खर्च केले होते. तर त्यामधले ज्यांना बोलवलं ते आले, जे ज्यांना फोन नाही केलं ते आले आणि आले ते 20 लोक आले. तर माझं ना 7-8 हजार रुपयाचं म्हणजे ते वाया गेले जे आणलं होतं खाण्याचं. तर माझी अशी तुम्हाला सूचना, सगळे मोठे लोक आहात, की समजा कोणी तुम्हाला फोनवर जर आमंत्रण दिलं आणि तुम्हाला त्या क्षणी निर्णय घ्यायचा. आता मला खूप जणांनी सांगितलं येतो म्हणून पण आले नाही. पण तुम्ही असा निर्णय तेव्हा घ्यायचा की जर तुम्ही हो म्हटले तर तसंही करून जायचं. आणि मग काय झालं की टाइमवर मला त्या दिवशी इतके फोन आले, मेसेज आले की माझ्या मित्राला कॅन्सर झालाय, त्याची डेट झाली, म्हणून येऊ शकलो नाही. इतके मला म्हणजे याच्यावर मी एक कविता लिहिणार की कापांच्या मेसेज आले ते काही असू शकतात. अरे पण असं आहे की तुम्ही आहे ना, कुठला माणूस जरी इतका आपण परिचित नसलो पण कोणी फोन केला पण तुम्ही त्याला असं उत्तर जायचं असेल तर हो म्हणा, नसेल जायचं तेव्हा तुम्ही तिथं सांगा की बाबा मला जमणार नाही. पण तुम्ही हो म्हणून जर नाही गेलं तर त्याचा सगळा खर्च वाया जातो. तर एवढं माझं तुम्हाला हे तुम्हाला विनंती आहे. तर ह्याची मला आलेले त्यांचं दुःख वाटतं आणि खर्च वाटतंय एवढंच आहे. तरी पण आमचा कार्यक्रम खूप छान झाला होता त्या दिवशी. आणि कोणाला जर पुस्तक पाहिजे असेल तर याची 150 रुपये किंमत आहे. तुम्ही 100 रुपयाला मी ठेवली आज, कोणाला पाहिजे तर घ्या. तर माझ्या कवितेचं नाव आहे फटका. आता सर्वसामान्य आता आणि ना तेजस्विनी ताईंनी मला म्हटलं होतं की तुझं गायला ऐकायचं, खूप दिवसांनी त्यांची खंत होती. तर मी एक दुसरी म्हणणार होतो म्हणजे मुक्त छंदातली म्हणणार होतो, पण आता ताईंचं आहे ते गाऊन दाखवतो ना तरंगम मध्ये. फटका आहे. सोडून दे भल्या मानसा पायी चालना रस्त्यावरी, जिकडे पाहा तिकडे आता मोटारी या मोटारी. सोडून दे भल्या मानसा पायी चालना रस्त्यावरी, उंच भरारी नकोस घेऊ अंबरात तू पक्षी आता, उंच भरारी नकोस घेऊ अंबरात
घेती अग्नितयाने जणू गगनाला भक्षी आता जणू गगनाला भक्षी आता सोडून दे भल्या माणसा पायी चालन रस्त्यावरी सोडून द्या गवत तृणांनो मातीतून उगणे रे सोडून द्या गवत तृणांनो मातीतून उगणे रे मुश्किल केले असे तुम्हाला इमारतींनी जगणे रे इमारतींनी जगणे रे सोडून दे भल्या मानसा पायी चालना रस्त्यावरी पुन्हा न घ्यावा जन्म यापुढे धरतीवरती मनुष्याने पुन्हा न घ्यावा जन्म यापुढे धरतीवरती मनुष्याने नामशेष तू कधी धरेला तुझ्याच बाणा धनुष्याने तुझ्याच बाणा धनुष्याने सोडून दे भल्या मानसा पायी चालना रस्त्यावरी. धन्यवाद. योगेश भाऊ, विल्यम शेक्सपियर असं म्हणतात, लाईफ इज वन टाइप ऑफ क्लोथ विच इज मेड अप ऑफ जॉयज अँड सॅरोज. जीवन हे सुख आणि दुःख ह्या दोन धाग्यांनी. हो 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 कवी योगेशजी जाधव नारायण सुर्वे वाचनालयासाठी त्यांचं पुस्तक भेट म्हणून देत आहे आणि समन्वय रविकांतजी शार्दूल आहे. पुस्तक स्वीकारत आहे. नारायण सुर्वे वाचनालयामध्ये एका पुस्तकाची भर पडलेली आहे. आणि बरं का योगेशजी, खाली बसा तुम्ही. आपण ठाकूर असं म्हणतात की दुःखालाही घट्ट उराशी धरता येते. दुःखालाही घट्ट उराशी धरता येते आणि त्याची सुंदर कविता करता येते. दुःखालाही घट्ट उराशी धरता येते आणि त्याची सुंदर कविता करता येते. वातीमध्ये पीळ बरोबर असल्यावरती, तुम्ही दर्शक आहात काय प्रॉब्लेम तुम्हाला. वातीमध्ये पीळ बरोबर असल्यावरती संपून गेले तेल तरीही जळता येते. तुम्ही तुमचं कवितेच्या माध्यमातून जळणं चालू ठेवा, लोक तुमच्यावर जळत राहतील. असं यानंतर राधिका राव मॅडम. राधिका राव. माईक खाली करा. त्यानिमित्ताने माझी कविता सादर करते. तिचं नाव आहे परब्रह्म. विटेवरी उभे ठाके परब्रह्म माझे माझे परब्रह्म माझे अर्पिले सारे तुला जीवन माझे जीवन माझे विटेवरी उभे ठाके परब्रह्म माझे माझे परब्रह्म माझे धूप दीप नाही देवा नाही रे प्रसाद धूप दीप नाही देवा नाही रे प्रसाद आवडीने गातो देवा तुझ्या भजनास आवडीने गातो देवा तुझ्या भजनास भक्तीची हिमाल
ज्याची त्याची परमेश्वराची या निर्मिताची व्याख्या वेगवेगळी असू शकते असं मला वाटतं की देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो ना त्यापेक्षा चांगला तो त्याच्या कर्मात असावा आणि आपल्या चांगल्या कर्मातला देव कधी कोणाला दाखवावा लागत नाही. म्हणून आपलं चांगलं कर्म आपल्या साहित्याच्या रूपाने आपण पुढे चालत ठेवूया. यानंतर मोहन, ज्यांच्या नावामध्ये मोहन आहे आणि ते मनमोहन आणि तू राजा स्वप्नातला, आता आमच्या स्वप्नातला तू राजा आहेस म्हणून इथे कोणीच बाकीचं नाही. बघू तुझी राजासारखीच कविता झाली पाहिजे. मोहन पाटील. बाप म्हणा विठ्ठल माय म्हणे रखमाई, बाप म्हणा विठ्ठल माय म्हणे रखमाई, दोन्हीचा आशीर्वाद छे म्हणून मारी या जग ठिकाणी लागेल छे काय. बाप म्हणा विठ्ठल माय म्हणे रखमाई, दोन्हीचा आशीर्वाद छे म्हणून मला जग ठिकाणी लागेल छे काय. बाप छे म्हणा शेतकरी, बाप छे म्हणा शेतकरी, माय छे म्हणे भाकरना देवी. बाप से म्हणा शेतकरी, माय से म्हणे भाकरची देवी. धान्य धान्य करी करी वावरना राबसोरी पाणी, वावरना राबसोरी पाणी. बाप से म्हणा शेतकरी, बाप से म्हणा शेतकरी. बाप म्हणा विठ्ठल माय म्हणे रखमाई, बाप म्हणा विठ्ठल माय म्हणे रखमाई, दोन्हीचा आशीर्वादमुळे माझ्या जग ठिकाणी लागेल छे गाई, जग ठिकाणी लागेल छे गाई. नको जाऊ गड्या तू पंढरपूर, नको जाऊ गड्या तू पंढरपूर, बापना पायावर डोकं ठेव, तडेल मला दिके विठ्ठल, तडेल दिके माझे विठ्ठल, तडेल दिके माझे विठ्ठल. धन्यवाद. आपली मराठी भाषा जगात यासाठीच प्रसिद्ध आहे की दर 17 किलोमीटरच्या नंतर त्या भाषेचा लहेजा बदलतो, त्याची बोली बदलते. ही आपल्या मराठी भाषेची खासियत आहे. यानंतर अपूर्वा, अपूर्वा जी आहे ती आज तिला स्वातंत्र्य आहे की तिने कविता बोलावी, तिच्या मनातलं बोलावं, काय जे असेल ते बोलायचं 3.5 मिनिटासाठी. तुला जे वाटेल ते. धन्यवाद. छोटीशी गजल सादर करते. फिके हासणे रीतेचे डोळे आई सुतकी दिसते आहे. फिके हासणे रीतेचे डोळे आई सुतकी दिसते आहे. घुर उडाली तिची पाखरे मनोमनी ती झुरते आहे. गाव सोडला शहरी झाले कधी कसे ते कळले नाही. गाव सोडला शहरी झाले कधी कसे ते कळले नाही. गाव मनाशी जपला केवळ क्षणोक्षणी तो स्मरते आहे. कितीक सल्ले देणार तुम्ही माझे जीवन मला जगू द्या. कित्येक सल्ले देणार तुम्ही माझे जीवन मला जगू द्या. कोण चुकीचे कोण बरोबर काळासोबत ठरते आहे. कोणी परके कोण आपले कळले नाही मला कधीही. कोणी परके कोण आपले कळले नाही मला कधीही. आपतेष्टांशी लढून साऱ्या जिंकूनही मी हरते आहे. वहिवाटीची वाट पुराणी मला आजवर रुचली नाही.
निर्दोष रचना खूप सुंदर. एकदम खूपच छान. लेख ही शेतात काम करणारी असो की आकाशात उंच भरारी येणारी असो, प्रत्येक ठिकाणी ती आपल्या अस्तित्वाची आंबेट अशी निशाणी सोडून जाते. आणि तिची इच्छा आहे की तिला मी जे काही तोडकमोड सूत्रसंचालन करतो तसं तिची सुरुवात करायची इच्छा आहे. पण तू दर्जेदार सूत्रसंचालन होण्यासाठी तुला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि यानंतर एक सुंदर असा मंजूळ आवाज तुम्ही शेवटी की जे पेशाने जरी वकील असले परंतु ते आज या ठिकाणी कवितेची आणि मराठीची वकालत करणार आहेत असे ऍडव्होकेट सोमदत्त मुंजवाडकर सर. मंजूळ वाडकर म्हणायचं ना. मंजूळ वाडकर. मला पहिल्यांदा माहिती पडलं. लेखीवरून आपण विषय घेतला त्याला अनुसरून पुढची कविता. लेख नाहीये पेपर मध्ये काय प्रार्थना केली परंतु त्याने काही वेगळंच. दोन मुलं आहेत. मुलगी नसली तरी मी अनेक कविता मुलींवर लिहिलेल्या आहेत आणि व्हिडिओवर करून गाणे वगैरे माझे त्याच्यावर आहेत. साऊ जिजाऊची लेख. कवितेचं शीर्षक साऊ जिजाऊची लेख. कुण्याला लची बोरीने, कुण्याला लची बोरीने तुझा ओढावा पदर, कुण्याला लची बोरीने तुझा ओढावा पदर, रक्ताळल्या हृदयात तुझा वाढावा आदर, साऱ्या पेटव पणत्या. माझ्या मुलीला सांगतो मी. साऱ्या पेटव पणत्या होय मशाल पेटकी, बदलूनी टाक पोरी कोऱ्या पाठीची भूमिती, बदलूनी टाक पोरी कोऱ्या पाठीची भूमिती, काय लावते ठिगळ तुझं फाटल लागाळ, नशिबात बाई तुझ्या कोर पांढर कपाळ, जिद्देपण संपवुनी भाळी लावतील राख, जिद्देपण संपवुनी भाळी लावतील राख, काली भैरवी होनी करत असताना दुखाक, काळ्या मातीत पेरावी, काळ्या मातीत पेरावी, पुन्हा उगवते माय उस दुधाने भरावी, जशी भाग्याची गाय. आता सावर गवारी खूप धरू नको आस, आता सावर गवारी खूप धरू नको आस, भोंड भडवे छळूनी तुला लावतील फास. शेवटचे 4 भोगलेल्या भुरीवर ऊन सावल्या अनेक, भोगलेल्या भुरीवर ऊन सावल्या अनेक, घरादारात उजळे साऊजी जाऊची लेक, घरादारात उजळे साऊजी जाऊची लेक. एकच नंबर. आता मला खरं सांगा मी खोटं बोलतो का? एवढं सुंदर आवाजाला मंजूळ नको म्हणतो काय म्हणतो? त्यांचं नाव फिक्स आता मंजूळ वाडकर. मंजूळ वाडकर. असं यानंतर दत्तात्रय गाणी आहेत का गेले? आहे असं सबको पहुंचाएंगे फिर जाएंगे. ते आपल्या कवी कुळातले साईबाबा आहेत. येस येस. आपल्या गुरुला मी वंदन करतो. महाकवी वामनदादा कडे प्रकाशन झालं. त्या प्रकाशनाला वामनदादा कडे शुभेच्छा दिलेले आहे. गणपत उका धोळून सारा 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 सागर काढ धोळून त्याचा आणि दास आपण राजा अशा मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. जातीच्या भिंती मूळ माणसा, जातीच्या भिंती
मोड माणसात माणुसकीच्या भिंती उभार माणसात जातीच्या भिंती मोड माणसात माणुसकीच्या भिंती उभार माणसात निखऱ्यावरून चालले होते माझे भीम समाज घडवण्यासाठी निखऱ्यावरून चालले होते भीम समाज घडवण्यासाठी वेदनेची आस थोडी दान माणसात वेदनेची आस थोडी दान माणसात केला संघर्ष केली रोमारोमातून केला संघर्ष केली रोमारोमातून 14 काळाचा संघर्ष 14 काळाचा पाणी पाजलं माणसाला 14 काळाचा पाणी पाजलं माणसाला निखारवून चालत होते भीम माझे निखारवून चालत होते भीम माझे वामनाचं एक गाणं त्यांचे 10 भाषण वामनाचं एक गाणं त्यांचे 10 भाषण समाजात परिवर्तन कर माणसा समाजात परिवर्तन कर माणसा जातीच्या भिंती गोड माणसा माणुसकीच्या भिंती गोड माणसा माणुसकीच्या भिंती गोड मला खरंच दाढी सरांचा हेवा वाटतो आणि मला स्वतःलाच कधी कधी लाज वाटते की माझीच कविता मला पाठ होत नाही आणि आज जो दाढी सरांचा असं वैशिष्ट्य आहे की त्यांच्या हातात कधी कागद नसतो लॅपटॉप नसतो मोबाईल नसतो पूर्ण कविता तोंडपाठ असते हे वैशिष्ट्य आहे त्यांच्यासाठी खूप साऱ्या काळ आज या ठिकाणी 2-3 व्यक्तिमत्व अशी आहेत आपल्याकडे काय आहे कविकुळामध्ये सगळेच बोलणारे पण ऐकणारे कवी आहेत आणि आज एक या ठिकाणी मोठा दिलदार मनाचा एक कवी असा आहे त्यांनी येतानाच मला सांगितलं की आज मी कविता म्हणणार नाही माझं नाव घ्यायचं नाही मला फक्त सगळ्यांच्या कविता ऐकायच्या आहेत आणि ते म्हणजे सुभाष उमरकर त्यांचा या ठिकाणी सन्मान व्हावा आणि त्यांचा अनुकरण आपण सगळ्यांनी करूया सन्मान घ्यायला हरकत नाही सुभाषजी उमरकर सर्व तसेच काही आपल्याला या ठिकाणी श्रोते लाभले मला त्यांची नावं माहित नाही पण मी ज्यांच्याकडे आपले निर्देश करेल त्यांनी येऊन आपल्या या ठिकाणी सन्मान घ्यायचा या सर तुम्ही या सर तुम्ही श्रोते आम्हाला दरिद्र श्रोत्यांचीच आहे तर तुमचा डबल सन्मान केला पाहिजे श्रोत्यांची मानव आहे म्हणजे ऐकणाऱ्यांची कमी आहे त्याप्रमाणे आल्यापासून मी बघतोय की आपला कॅमेरा अगदी अँगल मध्ये धरून व्यवस्थित शूटिंग करतायत छायाचित्रण करतायत ते असे हे एक दादा समोर आहेत माझ्या आपल्या शेळके सरांच्या समोर हो दादा फोटो आला तुम्ही त्याचप्रमाणे हे कापडनीस दादा रंजन कापडनीस दादा या मला बोलू युट्यूब वर चालू आहे ते मागे बसलेले एक आपले नेहमीचे राखीव शीट काय करतात बोलवणार त्यांना चला सर या सर त्याच्याशिवाय कार्यक्रमच पुढे जाणार नाही युट्यूब वर चालू ते लाईव्ह चालू आहे ओके छान छान मी धरते कोणी राहिलंय आता जा ना सगळे म्हणताय त्याचं असं धरते ना मिसेस ठाकरे या ठिकाणी आले विशेष म्हणजे आज या ठिकाणी ठाकरेंच्या मिसेस आलेल्या आहेत ही विशेष आहे तर ठाकरे एवढा मोठा ब्रँड आहे आणि हे विशेष आहे की मिसेस ठाकरेंचा या ठिकाणी सन्मान घरी मोबाईल चालली तर मोबाईल असतील त्यावर आणि यानंतर राजेश जाधव आपले रचना सादर करतील त्यांच्यानंतर या ठिकाणी कदम मॅडम आपली रचना सादर करणार आहे नंतर रविकांत शार्दूल आल्या आणि मग नाट्यशास्त्र मनोहर सोनीकडे असेल का तुझ्या याला असेल सोनीला विचारू का दुर्वाला विचारू का वेदनेची कविता वेदनेची कविता वेदनेची कविता सांगून येत नाही वेदनेची कविता सांगून येत नाही कवितेचा आक्रोश थांबून येत नाही वेदनेची कविता सांगून येत नाही कवितेचा आक्रोश थांबून येत नाही भावनांचं घेतं का कोणी प्रशिक्षण भावनांचं घेतं का कोणी प्रशिक्षण भावनेचा आवेग मोजून येत नाही भावनांचं घेतं का कोणी प्रशिक्षण
भावनेचा आवेग मोजून येत नाही. द्वेषाने येतात भाव आणि शब्द, द्वेषाने येतात भाव आणि शब्द, कासवाच्या गतीने रागून येत नाही. वेदनेची कविता सांगून येत नाही. येतोच भूमिका आईच्या आठवणी, येतोच भूमिका आईच्या आठवणी, रडण्याची भाषा शिकून येत नाही. वेदनेची कविता सांगून येत नाही. ती येते वादळासारखी वाजत गाजत, ती येते वादळासारखी वाजत गाजत, अलंकारात मुखडा झाकून येत नाही, अलंकारात मुखडा झाकून येत नाही. वेदनेची कविता सांगून येत नाही. सन्माननीय विद्यार्थी, आजच्या आलेल्या सूचनेचं थोडासा विरमोड करून माझी गझल सादर करते. आज गझलेला आज दुपारी चाल लावली, थोडा मोबाईल पण ऑन करणार आहे. बारीक आवाज लावते. गझल येते. जन्मभर संभ्रम तुझ्या हृदयात राहू की नको, जन्मभर संभ्रम तुझ्या हृदयात राहू की नको, त्या क्षणांची आजही मी, त्या क्षणांची आजही मी वाट पाहू की नको, जन्मभर संभ्रम तुझ्या हृदयात राहू की नको, वात तू बनवून माझी ज्योत रोजच जाळतो, वात तू बनवून माझी ज्योत रोजच जाळतो, खूप झिजले, खूप झिजले काळजाचा रास टाळू की नको, खूप झिजले काळजाचा रास टाळू की नको, जन्मभर एकटा होतास तू साऱ्यात गुरफटला सदा, एकटा होतास तू साऱ्यात गुरफटला सदा, नाती गोती मज समजली, नाती गोती मज समजली, गाठ काढू की नको, जन्मभर का मिरवतो खूप टेम्हा नरज मातीचा अजून, का मिरवतो खूप टेम्हा नरज मातीचा अजून, स्त्री पुरुष दोघातला प्रघात
संभ्रम तुझ्या हृदयात राहू की नको. पुढचा शेर बघा. हे मुके पक्षी कसे बघ बांधती घर आपुले. हे मुके पक्षी कसे बघ बांधती घर आपुले. ओढ मज लागून आहे, ओढ मज लागून आहे, घाट घालू ओढ मज लागून आहे, घाट घालू की नको. जरा आणखी थोडासा वेगळा शेर आहे. या इथे अंत्या तिथे तू भूक भागवतोस ना. या इथे अंत्या तिथे तू भूक भागवतोस ना. मी जराशी भोग देण्या, मी जराशी भोग देण्या, घास मागू मी जराशी भोग देण्या, घास मागू की नको. जन्मभर शेवटचा. छान गाणे गात होते तेच तुझला भावले. छान गाणे गात होते तेच तुझला भावले. शेवटाची भैरवी मग, शेवटाची भैरवी मग गात जाऊ की. शेवटाची भैरवी मग गात जाऊ की नको. जन्मभर संभ्रम तुझ्या हृदयात राहू की नको. त्या क्षणाची आजही मी वाट पाहू की खूपच छान, अतिशय वातावरण मंत्रमुग्ध झालेलं आहे. आणि मी मॅडमच्या नावामध्ये पुकारलं होतं दोनदा, पण त्या दोनदा मला शेवटी घ्यायचा. मोठी माणसं अशी असतात की शेवटीच करतात आणि सुंदर पण करतात. आणि खरंय शेवट अतिशय गोड होत आहे. त्यात थोडा माझा आता मिठाचा खडा. राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये मी ज्यांना गुरु मानतो ते शिवाजी दादा ढिकले असं म्हणतात की जर तुम्हाला एखाद्या ठिकाणी जायचं असेल ना, दरवाजा बंद झाला तर खिडकी तोडून का होईना पण आतमध्ये जावंच. जसं बसमध्ये आपण आता कोणी नाही म्हणलं मला, काही कोणी म्हणाला तर तुमची होते तरी मी म्हणतोच. सुरभीवर आहे का? नाही. गझल हा माझा प्रांत नाही, परंतु असं म्हणतात ना, संगतीने हो पंगतीला मिळतो संगतीचा लाभ. ह्या गझलकारी आहेत. इकडे ह्या मॅडम गझलकार आहेत. ही लोक सगळी गझल लिहितात. राजेश शेळके सर छान गझल लिहितात. यांच्या ऐकून त्यांच्या सोबतीला राहून
वाण नाही तर दूध थोडंफार मला लागेल. त्यातलाच हा प्रकार आहे. प्रयत्न करतो. ह्या भावना दुसऱ्याच्या आहेत, फक्त शब्द माझे आहेत हे मात्र लक्षात घ्या. कसं भाषण कसं असे घाव घालून गेली उराला, असे घाव घालून गेली उराला, कसा अडवू आसवांच्या पुराला, असे घाव घालून गेली उराला, कसा अडवू आसवांच्या पुराला, तुझा भास होताच फसतो कितीदा, तुझा भास होताच फसतो कितीदा, कसे दार बसवू मनाच्या घराला, असा घाव घालून गेली उराला, कसा अडवू आसवांच्या पुराला, मुकासूर झाला मुक्या भावनांचा, मुकासूर झाला मुक्या भावनांचा, कसा आळवू मी दुखेरी स्वराला, असे घाव घालून गेली उराला, कसा अडवू आसवांच्या पुराला, हमालीच केली तुझ्या संगतीने, हमालीच केली तुझ्या संगतीने, कसा भार लावू हमाली दराला, तोच असे घाव घालून गेली उराला, कसा अडवू आसवांच्या पुराला. मॅडम पुढचा शेर. उजेडात गेला तू घात माझा, उजेडात गेला तू घात माझा, कसा दोष देऊ भास्कराला, असे घाव घालून गेली उराला, कसा अडवू आसवांच्या पुराला. मॅडम तुम्ही म्हणता कसं नाव नवा हात आता तुझ्या त्या उशाला, नवा हात आता तुझ्या त्या उशाला, दवा सांगणाया कराच्या शिराला, असा घाव घालून गेली उराला, कसा अडवू आसवांच्या पुराला. आणि शेवट तुझ्या आठवणच्या तलावात मेलो, तुझ्या आठवणच्या तलावात मेलो, कसा गाव ठेवू पुराच्या तीराला, असे घाव घालून गेली उराला, कसा अडवू आसवांच्या पुराला. धन्यवाद. धन्यवाद. पहिल्यांदा आयुष्यात गझल लिहायचा प्रयत्न केला, दुसऱ्याचे बघून बघून. खूप खूप धन्यवाद. थँक्यू. धन्यवाद. आणि यानंतर रविकांत शार्दूल भाषण. लेखीला तयार केलं याच्यात किती मोठी गोष्ट आहे. हॅलो हॅलो लागलेले नाही पण मला बडवा हो या तो पण सर्व मित्रमैत्रिणींना एक नम्र विनंती करतो की पुढच्या महिन्याच्या नाशिक कवी मेळाव्यामध्ये
माझं जीवन कविता संग्रह आहे, त्याच्या प्रकाशन समारंभ आहे किंवा सर्वांनी कृपया यावे ही माझी आग्रहाची नम्र विनंती. मला वाटलं स्पीक टू आहे. चोवीस ऑगस्टला रमेश चौधरी यांच्या जीवन वेळ या पुस्तकाचं प्रकाशन आहे. आपण सर्वांनी उपस्थित राहून नाशिक कवी नाशिक कालिदास नाट्य परिषदेचा हॉल जो आहे तिथे मराठी नाट्य परिषद हॉल साऊ साऊ तुझे उपकार किती स्मरूग, साऊ साऊ तुझे उपकार किती गाऊग, साऊ साऊ तुझे उपकार किती गाऊग, साऊ साऊ तुझे उपकार किती गाऊग. नवरी म्हणून नवव्या वर्षी आली ग, ज्योतिरावांची रंगीणी झाली ग, तुला शिकवलं ज्योतिबांनी साऊग, धर्मांची चोपट उडवली साऊग, साऊ साऊ तुझे उपकार किती गाऊग, साऊ साऊ तुझे उपकार किती गाऊग. शिकली शाळा जमिनीवर, शिकली शाळा जमिनीवर, अक्षर गिरवले तू पाठीवर, अक्षर गिरवले तू पाठीवर, पेढे वाड्या शाळा मुलींची काढून, कोकण्यास पेऱ्या आलं साऊन, ज्ञानाचा माळा फुलविला तू साऊग, साऊ साऊ तुझे उपकार किती गाऊग, साऊ साऊ तुझे उपकार किती गाऊग, साऊ साऊ तुझे उपकार किती गाऊग. देवोने फाटला ज्ञानाला, देवोने फाटला ज्ञानाला, कर्मठांचा काटा काढला, कर्मठांचा काटा काढला, गोपला गेले पाऊल मुक्तीचे होऊन, सुतली मतानी क्रांती ज्योत पेटून, सनातन्याने भारत चढले साऊग, साऊ साऊ तुझे उपकार किती गाऊग, साऊ साऊ तुझे उपकार किती गाऊग, साऊ साऊ तुझे उपकार किती गाऊग. उंबऱ्या बाहेर मुली वशिल्या, उंबऱ्या बाहेर मुली वशिल्या, समतेचा नारा गाऊ लागल्या, समतेचा नारा गाऊ लागल्या, दादा सर्वांच्या किती सोसला साऊग, नवाला घेऊ क्रांतीचा आवाज साऊग, शिक्षणाची आद्य गुरु आमची साऊग, साऊ साऊ तुझे उपकार किती गाऊग, साऊ साऊ तुझे उपकार किती गाऊग, साऊ साऊ तुझे उपकार किती गाऊग. विवेचा तुझा सांभाळ केला, विवेचा तुझा सांभाळ केला, निराधारांना आधार दिला, निराधारांना आधार दिला, यशवंत भारत घेतलं साऊग, माणुसकीचा छळा वाहिला साऊग, देवसाठी तू ठेवला साऊग, साऊ साऊ तुझे उपकार किती गाऊग, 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 साऊ साऊ तुझे उपकार किती गाऊग. ढोलकीसाठी पण खूप साऱ्या शुभेच्छा. शब्द शब्द बांधा रावा अशी सुरावी कविता, माणसाच्या काळजात खोल शिरावी कविता.
कवितेच्या बाबतीत असं जे म्हणतात ते गोरख पालवे आजच्या या कवी संमेलनाचे अध्यक्ष या ठिकाणी आपला अध्यक्षीय मनोगत थोडक्यात व्यक्त करतील गोरखजी पालवे सर. जेवण आमच्याकडे का? सर्वांना नमस्कार. आज मोठं भाग्य लाभलेलं आहे, कारण तात्या खूप दिवसापासून मला म्हणायचे की तू ह्या कार्यक्रमाला तुझी उपस्थिती कमी असते. आता योगायोगाने माझं काम असं आहे की संध्याकाळी आहे, आणि संध्याकाळी काम असल्यावर मला म्हणजे कोणत्याही कवी संमेलन किंवा गझल मुशायरी अटेंड करता येत नाही, हे माझं दुर्भाग्य आहे. पण आज तुमच्यासाठी मुख्यतः वेळ काढून मी इथे आलेलो आहे. आज नारायण सुर्वे या मासिक मेळाव्याचा 109वा हा मासिक मेळावा आहे, आणि त्याचा अध्यक्षस्थान मला लाभलं. त्याबद्दल मी नारायण सुर्वे या वाचनालयाचे समन्वयक शार्दूल तात्या यांचे खूप खूप आभारी आहे. थोडं कवितेविषयी बोलायचं झालं तर कविता हा विषय आपल्याला वेगळ्या जगात नेणार आहे. या कवितेसाठी आपण रात्रभर जागतो, या शब्दांच्या मागे धावतो. एक एक शब्द आपण असा त्या आशयाला, त्या मर्माला गुंफावा यासाठी खूप आटोकाट प्रयत्न करतो. हे जग खूप वेगळं आहे असं मी म्हणतो, कारण साहित्य क्षेत्रामध्ये जो पडला, जो साहित्याच्या सानिध्यात आला, तो एक वेगळ्या दुनियेमध्ये आपलं जीवन रममाण करत असतो. सगळा हा सांसारिक, हा व्यवहारिक सगळा व्याप विसरून तो त्या एका वेगळ्या जगात आपलं स्थान निर्माण करत असतो. आणि तो वेडा म्हणावा, असमाधानी आत्मा त्याचा आत्मा हा कधीही समाधानी नसतो. तो एक एक अशा वेगवेगळ्या जमिनी म्हणतो, आम्ही गझलमध्ये त्याला जमीन म्हणतो, त्याला आपण विचार म्हणतो. एक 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 खयाल जमिनी शोधायच्या मागे लागलेला असतो. खरं म्हणजे तर मी पण आहेत सारखाच कवी वयाचा एक कवी म्हणा, मी गझलकार म्हणा. मी स्वतःला तर कधी म्हणत नाही की मी एक कवी आहे की गझलकार आहे. मला ही या करोना काळातच कविता करायच्या सुचल्या, आणि हळूहळू त्याच्यामध्ये इंटरेस्ट वाढत गेला. 94 अखिल भारतीय साहित्य संमेलन जे भुजबळ पावलं, ते माझं पहिलं संमेलन. तिथे राज चव्हाणांसारखे, माणिकराव गोडसे सरांसारखे, त्यानंतर शंभूदत्त मुजवाडकर आणि आम्हाला फेटा बांधणारे उमरकर, ही आठवण करून देतो मुद्दाम तुम्हाला. यांची पहिली ओळख झाली. कविता ही स्वतःसाठी तोडकी मोडकी लिहायची आणि स्वतःसाठीच ठेवायची, हा पहिल्यांदा आमचा काय होता. नंतर हळूहळू या सर्व कविकुळामध्ये आल्यानंतर कविता काय असते हे जाणायला लागलो, कविता घ्यायला लागलो, लोकांना आवडायला लागल्या. मनाला पहिल्यांदा आवडायला लागल्यानंतर लोकांना आवडायला लागल्या. असा हा कवितेचा प्रवास सुरू झाला. आणि आज माझे मित्र बाळासाहेब गिरे असतील, संजय सर असतील, यांनी अनेक संमेलनामध्ये आपला म्हणजे उत्स्फूर्त सहभाग देऊन पुढे आणण्याचा खूप मोठा प्रयत्न केलेला आहे. त्यांचं मी खरंच आभार मानतो. आणि जास्त काही बोलत नाही, खूप वेळ झालेला आहे. एक काही गझलेची काही मतले आणि शेर घेऊन एक गझल आपण समोर सादर करतो. आज हा विषय होता की महामानवांची आपल्याला स्तुती गायची आहे. महामानव आज भरपूर छान छान अशा आंबेडकरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कविता झाल्या, छान छान गझली झाल्या, तरुणमध्ये तुमची खूप सुंदर झाली. परत आमचे संजय आहे सर, त्यांनी खूप सुंदर अशा भुजंग प्रयात वृत्तातली
सुंदर अशी गझल त्यांनी सादर केली. ठीक आहे, असो, सगळ्यांचा आनंद आहे. सगळ्या कोणाला घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. प्रत्येकाकडून काहीतरी काढून घ्यायचं आहे. प्रत्येकाकडून जेवढं सुंदर विचार आपल्याला मिळतील, आपल्याला शिकायला मिळतील, हे आपण बघूया. पहिल्या पुसून काढा, पहिल्या पुसून काढा कंदिलातल्या काचा. पहिल्या पुसून काढा या कंदिलातल्या काचा, मग या भीमास माझ्या मित्र कुशाल वाचा. पहिल्या पुसून काढा कंदिलातल्या काचा. तुमचा अंधार आहे, तुमचा प्रकाश अडवलेला आहे त्या कंदिलातल्या काचा. पहिल्या पुसून काढा या कंदिलातल्या काचा, मग या भीमास माझ्या नंतर कुशाल वाचा. तुमचं जे आतमधलं आहे ते आधी बाजूला ठेवा, जे गरळ आहे ते बाजूला ठेवा, नंतर माझ्या भीमास वाचा. खूप दिवसापूर्वी मी सुरुवातीला का म्हणजे या कवितेच्या क्षेत्रात येण्याऐवजी थोडी गाणी ऐकायचं, थोडे काय आपल्याला जमतं का बघायचो. त्याच्यामध्ये मी गाणं लिहिलं होतं आणि ते जुन्या गाण्याच्या चालीवर, हिंदी जुन्या गाण्याच्या चालीवर होतं. त्याच्यातले एक फक्त ध्रुवपद तुम्हाला, कारण आपल्याकडे खूप वेळ कमी आहे, ध्रुवपद तुम्हाला म्हणून दाखवतो. जाती प्रथा होती व्यथा, जाती प्रथा होती व्यथा गावाकुशीला. जाती प्रथा होती व्यथा गावाकुशीला. अंधारात अज्ञानाच्या होता निजला. अंधारात अज्ञानाच्या होता निजला. असा समाज माझा बेशुद्ध पाहिला. तेव्हा माझ्या भीमामध्ये मला बुद्ध दिसला. माझ्या भीमामध्ये मला बुद्ध दिसला. जाती प्रथा होती व्यथा गावाकुशीला. अंधारात अज्ञानाच्या होता निजला. असा समाज माझा बेशुद्ध दिसला. तेव्हा माझ्या भीमामध्ये मला बुद्ध दिसला. धन्यवाद. यानंतर एक गझलेचा मधला आणि गझल आपल्या समोर सादर करतो की अंधार भेदणारी आमुची जमात आहे. अंधार भेदणारी आमुची जमात आहे. तो सूर्य पेटलेला या काळजात आहे. घटनेमधून आम्ही हा बोध घेत गेलो. घटनेमधून आम्ही हा बोध घेत गेलो. माणूस धर्म आमचा माणूस जात आहे. अंधार वेदणारी आमची जमात आहे. हा तो सूर्य पेटलेला या काळजात आहे. आज महामानवामध्ये सगळे आपल्या आदर्श आहेत. आपल्यासाठी त्यांनी काहीतरी आपल्या पुढे आणून ठेवलेला आहे. अशा महामानवांचा एक मंत्र मी तुम्हाला गझलेद्वारे इथे उद्धृत करतो. माणसातल्या माणसास मी भाव म्हटलो. माणसातल्या माणसास मी भाव म्हटलो. चल प्रेमाच्या गावालाही जाऊ म्हटलो. चल प्रेमाच्या गावालाही जाऊ म्हटलो. अंधाराची मुळे पसरली ही भवताली. अंधाराची मुळे पसरली ही भवताली.
गावालाही जाऊ म्हटलो. वाटून घेऊ सुख दुःखाला आपसातल्या, वाटून घेऊ सुख दुःखाला आपसातल्या. एक छताच्या पाख्याखाली राहू म्हटलो. चल प्रेमाच्या गावालाही जाऊ म्हटलो. नको आम्हाला गुलामी तरी साजूक पोळी, नको आम्हाला गुलामी तरी साजूक पोळी. हसत मुखाने शिळी भाकरी खाऊ म्हटलो. चल प्रेमाच्या गावालाही जाऊ म्हटलो. माणसातल्या माणसास मी भाऊ म्हटलो. चल प्रेमाच्या गावालाही जाऊ म्हटलो. विज्ञानाच्या नव्या युगाच्या सोबत राहू, विज्ञानाच्या नव्या युगाच्या सोबत राहू. त्या क्षितिजाच्या पारगड्यानो धावू म्हटलो. चल प्रेमाच्या गावालाही जाऊ म्हटलो. संस्काराची शिकवण इथली आमची नाही. आई भगिनी मगाशी नाराज झाले माझ्यावर. मला काय म्हणता येईल तुम्ही भगिनी माझ्यावर प्रमुख गिरी सर असो, तुम्ही असो, वरकर असो, आयर सर असो, आपली एक मोठी टीम आहे आणि आपण एकत्र सर्व काम करणार आहोत. त्याबद्दल नाराज होऊ नका. की संस्काराची देते शिकवण इथली नारी. प्रत्येकीला मी ज्योतीची सावू म्हटलो. चल प्रेमाच्या गावालाही जाऊ म्हटलो. उगा म्हणाया नको लढाया जगण्यासाठी. अरे उगा बढ़ाया नको लढाया जगण्यासाठी. बुद्धाचा संदेश जगाला लावू म्हटलो. चल प्रेमाच्या गावालाही जाऊ म्हटलो. शेवटचा शेर आहे. जाणीवांचा गुच्छ मखमली माझी कविता. ही कविता खूप काही लिहून गेलेली आहे. की जाणीवांचा गुच्छ मखमली माझी कविता. सुरात आपण चल प्रेमाच्या गावालाही जाऊ म्हटलो. माणसातल्या माणसास मी भाऊ म्हटलो. चल प्रेमाच्या गावालाही जाऊ म्हटलो. जाऊ म्हटलो. खूप धन्यवाद. धन्यवाद. अध्यक्षांच्या या गझलेतील मतल्यामध्ये गावाचा उल्लेख होता आणि तुम्ही आपण सगळी ही गावाकडचीच माणसं आज जरी शहरातल्या इमारतीत स्थिरावला असलो तरी यानंतर आभार आमरेसर मानणार आहे. तत्पूर्वी गावाची थोडी आठवण झाली म्हणून तुमच्यावरती थोडा शब्दरूपी अन्याय की जातीपातीच्या गल्ल्या आणि पाटलाचा दरारा. जातीपातीच्या गल्ल्या आणि पाटलाचा होता दरारा. तुला सांगतो मित्रा, तो गावच होता बारा. तो गावच होता बारा. हुतुतू कबड्डी खेळ होते मातीतले. हुतुतू कबड्डी खो खो खेळ होते मातीतले आणि एकत्रित खेळायचे साऱ्या जाती पातीतले.
आंघोळीला नदी आणि अंग पुसायला वारा. आणि तुला सांगतो मित्रा, तो गावच होता बरा. तुला सांगतो मित्रा, तो गावच होता बरा. हुंडा म्हणून लेकी संघ आंदोलन द्यायचे गाईला. बरोबर आहे ना? हुंडा म्हणून लेकी संघ आंदोलन द्यायचे गाईला. आणि माफ करा, 10-12 पोरं व्हायची एका बाईला. हम तो हमारे तो असा नव्हता नारा. आणि तुला सांगतो दोस्ता, तो गावच होता बरा. तो गावच होता बरा. सासू आजल सासूचा सुनेला होता त्रास. सासूचा सुनेला होता त्रास. घराबाहेर जात नव्हता भांडणाचा वास. गाव एक व्हायचा जत्रेमध्ये सारा. आणि तुला सांगतो दोस्ता, तो गावच होता बरा. तुला सांगतो दोस्ता, तो गावच होता बरा. बघा, तुम्हाला कोणाला मामाचं गाव वाटले, कोणाला आजोबाचं गाव वाटले, काकू नाना मामी यांचं गाव वाटले. मोठा संघ खारोळ्यावर मुंजवण कसं. मोठा संघ खारोळ्यावर जोरजोरात आरोळ्या. आणि गुळचट लागायच्या भाकरी सुद्धा शिळ्या. बाप उन्हात राबायचा म्हणे नशिबाचा फेरा. आणि तुला सांगतो दोस्ता, तो गावच होता बरा. आता ऐकू येत नाही जात्यावरच्या ओव्या. सार्वजनिक नळावरच्या गोड कडू शिव्या. आता ऐकू येत नाही जात्यावरच्या ओव्या आणि सार्वजनिक नळावरच्या गोड कडू शिव्या. ना गोठा ना गाय ना झोक्याला कासरा. आणि तुला सांगतो मित्रा, तो गावच होता बरा. तुला सांगतो दोस्ता, तो गावच होता बरा. शहरातल्या इमारतीत, गावाकडून शहरात आलो, शहरातल्या इमारतीत हजार लोक आणि एकमेकाच्या दुःखात बंद दरवाजाची भोकं दुर्बिणीतून पाहतो काय संशय. शहरातल्या इमारतीत हजार लोक आणि एकमेकाच्या दुःखात बंद दरवाजांची भोकं. माणसांपेक्षाही घरात वस्तूंचाच पसारा. आणि तुला सांगतो दोस्ता, तो गावच होता बरा. तुला सांगतो दोस्ता, तो गावच होता बरा. आत्ताच्या राजकारणात आश्वासन वाजवटे आणि वाल्याच्या रांजणापेक्षाही यांचे राजन मोठे. आत्ताच्या राजकारणात आश्वासन वाजवटे वाल्याच्या राजनापेक्षा यांचे राजन मोठे. खऱ्या लोकशाहीला अजून नाही थारा. आणि तुला सांगतो दोस्ता, तो गावच होता बरा. तुला सांगतो दोस्ता, तो गावच होता बरा. असा तो आपला गाव आपण साहित्याच्या रूपाने डॉक्टर आमरेस आभार मानते. फोटो काढायचा. फोटो घ्या. फोटो घ्या. आभार मानला की मग फोटो घ्या. आजचा कवी मेळावा अत्यंत दर्जेदार झाला, खूप रंगला. दर्जेदार कविता या ठिकाणी सादर झाल्या. कवितेची वेगवेगळी रूपं, अभंग असेल, पोवाडा असेल, कविता असेल, छंदाच्या कविता असतील, मुक्त छंदाच्या कविता असतील, सुंदर आज कविकट्टा बहरला. या कविकट्ट्याचं अध्यक्षस्थान मोरजी पालवे यांनी अत्यंत त्यांच्या संध्याकाळच्या व्यस्त वेळेतून वेळ काढून या ठिकाणी आले आणि 4 छान लावले या कवितेच्या कट्ट्याला. त्यांची सुंदरशी गझल आपल्याला ऐकायला मिळाली. वैजयंती सिन्नरकर या तर प्रख्यात कीर्तनकार आहेत. त्यांच्या वाणीचा आज आपण खूप असा समाचार त्यांनी आपलाही घेतला, बाकीच्यांचाही घेतला आणि घरगुती समाचारात त्यांच्या कविता ऐकल्या. त्यांनाही मी धन्यवाद देतो. कविकट्टा हा चालला पाहिजे. आज 109वा कार्यक्रम आहे आणि हा 109 कार्यक्रम करण्यासाठी जे सातत्य लागतं, शार्दूल दादांनी तो धडाडीने ते घेतलेला आहे. शार्दूल दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण ते मेहनत साध्या घेतात
आणि त्यांची स्वागताची अशी आज ठसवली मनात की कशी ती झाली बहरली. आपण ती आनंदाने आता बरोबर घेऊन जात आहोत चालूला त्या ढोलकीच्या वादनामध्ये. शांतुजी आज तुमची खूपच गाजली आज कविता असं वाटतं, मनात भरली असं वाटतं. नेहमीप्रमाणेच संजय सरांचं सूत्रसंचलन बहारदार होतं. त्यांच्या कविता, त्यांच्या गझला आणि नवीन गझलकार निर्माण झालेल्या त्यांची गझल आज आपण ऐकली. गझलकारांचे स्वागत आणि ते काय गझलकार आहे मला संजय आहेरांनी गझलेमध्ये घातलाय म्हणजे मला त्यांनी मोठं केलं असं आणि आज वेळ खूप आहे बोलायला, पण उमरकर सरांनी आवड घालून नुसतं ऐकायचं, श्रोता म्हणून काम केलं. श्रोता म्हणून सुद्धा अवघड आहे, कारण जो कवी आहे त्याला म्हणून येत असतं बाबा कधी कविता ऐकू. आणि तुम्ही फिरायला ते सगळं घेतलं. सरांचा एक पोवाडा खूप जोरदार असतो. सर्व आपण या ठिकाणी जमलेले कवी आहात, कसदार आहात. आजचा विषय होता महागुरु आणि कवितेच्या रूपाने सगळे महागुरु भेटले. सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. योगेश आहे ना चाळवेदार संजय सर तुमच्या असं म्हणाल सांगा गोड गोड असं सगळ्यांनी खूप लाईव्ह आल्याचं सांगणार राज ठाकरे दिसतंय काम